वृत्तवाहिनी पत्रकार यांचंही आम्ही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं मनपूर्वकसाठी ओके इंटरनल ऑडिओ हेलो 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 चॅनल तुझा माईकला केलंय हा होय मित्रो एक सूचना करू इच्छितो आपण जुनी पेन्शनच्या माध्यमातून एकच मिशन जुनी पेन्शन या मागणीचा विचार करून आपण सर्वांनी माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा लक्ष वेध करण्यासाठी डोक्यावर टोपी घातलेली आहे. मित्रांनो मी तुम्हाला आवाहन करतो की या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुख्यमंत्री महोदय म्हणा किंवा धोकादार केसरकर म्हणा किंवा मंत्री महोदय या ठिकाणी व्यासपीठावर येतील. हे कुणीही घोषणा देऊ नका. आमचं तुम्हाला आवाहन आहे कुणीही घोषणा देऊ नका. धन्यवाद. सिंधुदुर्ग नगरीमध्ये शिक्षक समितीचं हे होणारं अधिवेशन खऱ्या अर्थानं आपल्या समोर असणाऱ्या अनेक प्रश्नांना उकल करणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर आपली प्रमुख मागणी ही जुन्या पेन्शनची आहेच, पण काही तांत्रिक बाबींच्या मुळे आपल्याला विनंती आहे की घोषणा देऊन म्हणजे वेगळ्या पद्धतीचा मेसेज जाऊ नये त्या संदर्भात अधिकृत घोषणा मंचावरून होईल या पद्धतीची दक्षता किंवा खबरदारी आपण घेतलेली आहे. त्यामुळे त्याही गोष्टीचं आपण थोडीशी दक्षता घेऊया. थोडंसं अजूनही मी विनंती करतोय, बरीच मंडळी उभी आहेत आणि बसलेली मंडळी जवळजवळ बसले, थोडंसं अंतर ठेवून बसूया. मागच्या बाजूला उभ्या असणाऱ्या शिक्षक आपण थोडीशी दक्षता घेऊया. थोडंसं अजूनही मी विनंती करतोय, बरीच मंडळी उभी आहेत आणि बसलेली मंडळी जवळजवळ बसले, थोडंसं अंतर ठेवून बसूया. मागच्या बाजूला उभ्या असणाऱ्या शिक्षक समितीच्या माझ्या बांधवांना भगिनींना विनंती आहे, आपण समोर येऊन रेड कार्पेट वरती आसनस्थ होऊया. काही वेळातच या ठिकाणी मंत्री महोदयांचं आगमन होतंय. आपल्या उपस्थितीवरतीच आपल्या मागण्यांचं यश अवलंबून असणार आहे. त्यामुळं सभामंडपाच्या परिसरामध्ये इतरत्र बसलेल्या माझ्या बांधवांना भगिनींना विनंती आहे, आपण सभामंडपामध्ये येऊन आसनस्थ व्हावं. अजूनही काही मंडळी रस्त्यावरती आजूबाजूला उभे आहेत, त्यांना विनंती करतो आपण सभामंडपामध्ये या. सभामंडपाच्या डाव्या बाजूला बुक स्टॉल आणि इतर स्टॉल आहेत, त्याचाही आनंद घेणारी अनेक मंडळी आहेत. त्याला विनंती करतो, माननीय मंत्री महोदय यांचं आगमन काही वेळात होतंय, त्यामुळं आपण तिथून सभामंडपामध्ये येऊन बसावं. कोकणच्या या लाल मातीत शिक्षक समितीच्या जुन्या पेन्शनच्या विचाराचं पांढरं वादळ या ठिकाणी अवतरलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांची उपस्थिती, आपल्या सगळ्यांची ताकद या अधिवेशनाच्या निमित्तानं दिसणार आहे. पण या ताकदीमध्ये सुद्धा एक शिस्त दिसू दे. आपण बसत असताना एका ओळीमध्ये एका रांगेमध्ये थोडंसं अंतर ठेवून बसूया.
आपली संख्या ज्या पद्धतीनं आहे तिचं दर्शन माननीय मंत्री महोदय यांना घडवूया. त्यामुळं प्रॉब्लेम फोटो काढणाऱ्या माझ्या बांधवांना विनंती आहे, आपण सभामंडपामध्ये आसनस्थ व्हावं. काही बांधव रस्त्यावरती रस्त्याच्या पलीकडे आहेत, त्यांना विनंती करतो आपण सभामंडपामध्ये या. चालू आला. स्टेजच्या उजव्या बाजूला सुद्धा बैठक व्यवस्था आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण बसा. डाव्या बाजूला थोडीशी गर्दी वाटते, त्यामुळे उजव्या बाजूला सुद्धा काढून परत एक झाला आपल्यासाठी बैठक व्यवस्था आहे, त्या ठिकाणी आपण आसनस्थ व्हावं. ओके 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 कृपया एकाच बाजूला गर्दी करू नका. डाव्या बाजूला बरीचशी गर्दी दिसते आहे, उजव्या बाजूला सुद्धा जागा रिकामी आहे, त्या ठिकाणी आपण सर्वांनी आसनस्थ व्हावं. काही मंडळी मध्ये उभे आहेत, त्यांना विनंती करतो आपण कृपया तिथं जर जागा उपलब्ध नसेल तर पलीकडच्या बाजूला जागा आहेत, त्या ठिकाणी जाऊन बसावं. मागच्या बाजूला उभ्या असणाऱ्या मंडळांना विनंती करतो आपण दोन्ही बाजूला जी बैठक व्यवस्था आहे त्या ठिकाणी आसनस्थ व्हावं. लावणार असं लावा घे तर लावणार आहे का? स्टेज व्यवस्थापक, मंडप व्यवस्थापक, माझ्या उजव्या हाताचा पडदा अद्यापही लावला गेला नाही. पोलीस प्रशासनाकडून सूचना येते आहे, कृपया तो पडदा तात्काळ लावून घ्या. ज्या बाजूला मुली उभ्या आहेत त्या बाजूचा पडदा अद्याप लावलेला नाही, त्यामुळे कृपया तो पडदा लावून घ्या. गाणं प्ले करा. पाण्याची व्यवस्था मागच्या बाजूला केलेली आहे, काही बाटल्या सुद्धा येतील. मागच्या बाजूला पाण्याची व्यवस्था आहे. चेक चेक चेक. हॅलो चेक चेक चेक. हॅलो चेक चेक. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती 17वे त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशन, या महाअधिवेशनासाठी उपस्थित राहिलेल्या तमाम समिती शिलेदारांचं आम्ही आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. अवघ्या काही मिनिटातच या महाअधिवेशनाचा शानदार उद्घाटन सोहळा सन्माननीय मंत्री महोदयांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. या महाअधिवेशनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित राहिलेल्या तमाम समिती शिलेदारांचं आम्ही आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. या सिंधुभूमीमध्ये संपन्न होणारं आणि निसर्गाचं सानिध्य लाभलेल्या या वेंगुर्ले तालुक्यामध्ये संपन्न होणारं हे महाअधिवेशन कृपया प्रणय तेली आणि कृपया स्टेजकडे या. प्रणय तेली लगेच. सर मंडप काम करणारे कोण आहेत? मंडप व्यवस्थापक त्वरित या. हॅलो चेक. मगाशी दिलेल्या सूचनेप्रमाणे जेव्हा मंत्री महोदय या कार्यक्रमस्थळी येतील तेव्हा कृपया
कुणीही या ठिकाणी घोषणा आपण देणार नाही आहोत. अधिकृत घोषणा या विचारपीठावरून दिली जाईल. कृपया याची नोंद घ्या. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचं हे 17वं त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशन आणि या राज्य महाअधिवेशनाच्या निमित्तानं या सिंधुभूमीच्या नितांत सुंदर अशा वेंगुर्ला तालुक्यात संपन्न होणाऱ्या या राज्य महाअधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. अवघ्या काही मिनिटातच महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व मंत्री महोदय यांचं कार्यक्रमस्थळी आगमन होईल. आगमन होताच आपण त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत करणार आहोत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड, त्याग आणि सेवा हे ब्रीदवाक्य सांभाळत गेली अनेक वर्ष सातत्यानं शिक्षकांच्या न्याय्य हक्कांसाठी अविरत लढा देत आहे. आणि अशा या राज्य महाअधिवेशनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी हा सोहळा आयोजित केलेला आहे. हॅलो माईक. हॅलो. कूलिंगचं काम करणारे कूलर मंचावरती जे कूलर लावलेले आहेत त्याचे जे व्यवस्थापक आहेत त्यांनी तात्काळ मंचावरती या. कृपया मंचावरती जे कूलर आहेत त्यांचे व्यवस्थापक त्यांनी तात्काळ व्यासपीठावरती यावं. लाईट व्यवस्थापक डाव्या आणि उजव्या बाजूला ज्या लाईट्स आहेत त्या ऑफ करा. लाईट बंद करा. स्टेजच्या जवळ असणाऱ्या डाव्या आणि उजव्या बाजूला ज्या सर्च लाईट आहेत ते बंद करा. माननीय मुख्यमंत्री महोदय यांचं सिंधुदुर्ग नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. विमानतळावरती माननीय मुख्यमंत्री महोदय पोहोचलेले आहेत. अवघ्या काही वेळात ते सभास्थळी येत आहेत आणि शिक्षक समितीची ताकद काय लक्षात घ्या. माननीय मुख्यमंत्री महोदय केवळ आणि केवळ शिक्षक समितीच्या राज्य अधिवेशनासाठी मुंबईवरून या ठिकाणी आज सिंधुदुर्ग नगरीमध्ये आलेले आहेत. हीच शिक्षक समितीची खरी ताकद आहे. रस्त्यावरची लढाई लढणारी आपली संघटना, शिक्षकांच्या विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या संघटनेसाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय अवघ्या काही वेळात आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी उपस्थित होत आहेत. कृपया सभा मंडपाच्या बाहेर उभ्या असणाऱ्या सर्वांना विनंती करतो, आता आपण इतरत्र कुठेही न जाता सभा मंडपामध्ये येऊन आसनस्थ व्हावं. हॅलो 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 हॅलो. सयाजी पाटील काय चाललंय तिथं? काय करताय? हॅलो. उपस्थित सर्व बंधू भगिनींचं
या वेंगुर्ला नगरीमध्ये खूप खूप स्वागत. आजच्या आपल्या या अधिवेशनाचे उद्घाटक आणि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं काहीच वेळामध्ये आपल्या या कार्यक्रमस्थळी आगमन होणार आहे. मी फक्त एक सूचना करणार आहे, सर्वांनी जरा थोडं लक्ष द्या. आमच्या तरुण मित्रांनी विशेष करून इकडे लक्ष द्या. आजच्या अधिवेशनाच्या निमित्तानं आपण महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं जो अजिंठ्यावर प्राधान्यक्रमाने पहिला विषय घेतलेला आहे तो आहे जुनी पेन्शन. 2005 नंतरच्या आमच्या बांधवांना सर्वांना जुनी पेन्शन मिळाली पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करणार आहे की हा पहिलाच प्रश्न आपण घेतलेला आहे. आपण भाषण करत असताना, बोलत असताना तोच विषय प्राधान्यक्रमाने त्याच्यावर चर्चा होणार आहे. आपण मुख्यमंत्री महोदयांना आणि शिक्षण मंत्री महोदयांना त्याच विषयाला न्याय देण्याच्या भूमिकेतनं आपल्या इथं आपण निमंत्रित केलेलं आहे. तेव्हा कृपा करून विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय आल्यानंतर फक्त टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. कुणी घोषणा देण्याचा फार प्रयत्न करू नका, तो कदाचित अवमानही ठरू शकतो. आपण आवर्जून या विषयाच्या अनुषंगानं मुख्यमंत्री महोदयांना चर्चा या ठिकाणी करायला लावणार आहे. त्यामुळे कृपा करून कुणी घोषणा देण्याचा विचार करू नका. आपला विषय प्राधान्यक्रमानं मांडला जाईल. फक्त शांततेनं सगळ्यांनी सहकार्य करा. आपण सगळ्यांनी आनंदानं, अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये, अगदी अत्यंत कमी वेळ असताना सुद्धा मुख्यमंत्री महोदय आपल्या इथं येत आहेत. त्यामुळे त्यांचा सर्वतोपरी सन्मान करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. त्यामुळे वेगळं काय असं चित्र उभं राहील आणि आपल्या या कार्यक्रमाला कुठं गालबोट लागेल असा काय कुणी प्रयत्न कृपा करून करू नका. आणि डिपार्टमेंट जे सूचना देईल त्या डिपार्टमेंटच्या सूचनेचा सर्वांनी स्वीकार करा. त्यांना सगळ्यांनी सहकार्य करा. कारण डिपार्टमेंट आपल्याला खूप चांगलं सहकार्य करते, चांगली ट्रीटमेंट देते. त्यामुळे सगळ्यांनी त्याच पद्धतीनं त्यांचाही सहकार्य करा अशी विनंती आहे. आपल्या या अधिवेशनाच्या निमित्तानं अनेक मंडळींनी आपल्याला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. त्याच्यात प्राधान्यक्रमानं जो उल्लेख करावा लागेल तो या जिल्ह्यातील आणि या तालुक्यातील सर्व मीडियाच्या माध्यमातून जे आपल्याला सहकार्य झालेलं आहे आणि जे होतंय ते खूप उल्लेखनीय असं सहकार्य आहे. गेले अनेक दिवस आपल्या या कार्यक्रमाची सगळी रूपरेषा महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्याचं काम या मीडियानं सुरू ठेवलेलं आहे. आजही आपण सगळेजण उपस्थित आहात. आपणा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करतोय आणि आपणा सगळ्यांना विनंती करतोय की आज जो आमचा हा एवढा अत्यंत देखणा कार्यक्रम या ठिकाणी होतोय, या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्या माध्यमातून सर्व दूर जावं आणि त्यासाठी आपण आजपर्यंत जे सहकार्य केलंय तसंच सहकार्य आम्हाला करावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं आपणालाही आहे. आमचंही सहकार्य त्याच पद्धतीनं किंबहुना त्यापेक्षा अधिक आम्हाला तुम्हाला राहील अशी तुम्हाला ग्वाही देतो आणि आपण सहकार्य कराल अशी अपेक्षा. धन्यवाद. हॅलो. शिक्षक समितीचं महाअधिवेशन कोकणच्या या पावनभूमीत संपन्न होत आहे.
कैलासवासी बाबा शिंपी गुरुजी यांच्या विचारानं प्रेरित होऊन त्यांच्याच विचारांचा वसानी वारसा घेऊन लढवय्येपणानं आपल्या संघटनेचं कामकाज सुरू आहे, संघटनेची वाटचाल सुरू आहे. हे सांगण्याचं कारण असं, वातावरण तापतंय पण शिक्षक समितीच्या रक्ताच्या थेंबात थेंबात आणि नसानसात उसळणाऱ्या रक्तात ताकद असल्यामुळं, त्याच्यातच उष्णता असल्यामुळं या उष्णतेची सुद्धा तमा माझ्या शिक्षक बांधवांना कधीच वाटणार नाही. ऊन, वादळ, वारा, पाऊस यामध्ये अनेक वेळा आंदोलन केलेले लढवय्ये शिलेदार समोर आहेत. त्यामुळं भीतीनं आम्हा तुझी मुळी या गडगडणाऱ्या नभा असं सांगणाऱ्या विचारांचा वारसा पुढे घेणाऱ्या पिढ्यांचे आम्ही पाईक आहोत. त्यामुळं पुढच्या 2 तासात जरी काही या निसर्गाच्या उष्णतेमुळं अस्वस्थता जाणवली तरी सुद्धा तुमच्या माझ्या मनातला उत्साह इतका असेल की चेहऱ्यावरती ते जाणवणार नाही. कारण शेकडो किलोमीटरचं अंतर पार करून आपण सर्वजण या महाअधिवेशनासाठी आलेला आहात. सिंधुदुर्ग नगरीमध्ये हे अधिवेशन संपन्न होत असताना आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातच नव्हे तर देशभर आणि जगभर या महाअधिवेशनाचं कव्हरेज करण्यासाठी सर्व वृत्तवाहिन्यांचे पत्रकार गेले 2 दिवस या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतंय सुरुवातीलाच या पत्रकार बांधवांचा आपण टाळ्या वाजवून धन्यवाद व्यक्त करूया. कारण हा विचार महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम हे पत्रकार बांधव करतायत. आणि दुसऱ्या बाजूला आपलं हे महाअधिवेशन अत्यंत शिस्तबद्धरित्या, अत्यंत शांततेत, संयमानं पार पाडण्यासाठी गेले 15 दिवस पोलीस प्रशासन या ठिकाणी अविरत परिश्रम घेत आहे. त्यांच्यासाठी सुद्धा मला वाटतं आपण टाळ्या वाजवूया. कारण या पोलीस प्रशासनाच्या सहकार्यामुळेच हे महाअधिवेशन ऐतिहासिक होतंय. कारण शिस्तबद्धरित्या अधिवेशन कसं घ्यावं याचा वस्तुपाठ नेहमीच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती ही सर्वांना घालून देत असते. अखंड महाराष्ट्र पाहतोय की अधिवेशन शिक्षक समितीचं होत आहे आणि ते अत्यंत शिस्तबद्धरित्या संपन्न होत आहे. अजूनही काही बांधव आणि भगिनी सभामंडपाच्या बाहेर उभ्या आहेत, इतरत्र रेंगाळत आहेत. त्यांना विनंती करतो आपण सभामंडपामध्ये आसनस्थ व्हावं. ठीक. ठीक. हॅलो.
कॉर्डलेस शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार करता जय जयकार बंधुनो करता जय जयकार करता जय जयकार बंधुनो करता जय जयकार धर्म आमचा मनोमनी फुलणार करता जय जयकार बंधुनो करता जय जयकार करता जय जयकार बंधुनो करता जय जयकार शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार करता जय जयकार बंधुनो करता जय जयकार करता जय जयकार बंधुनो करता जय जयकार गुरुजनांच्या सुख दुःखांशी उदंड अमुची नाती त्यांच्या माणसतीची करी घे शिक्षक समिती गुरुजनांच्या सुख दुःखांशी उदंड अमुची नाती त्यांच्या माणसतीची करी घे शिक्षक समिती कणाकणाने त्यांच्यासाठी सदा आम्ही जिंकणार कणाकणाने त्यांच्यासाठी सदा आम्ही जिंकणार सर्व शिक्षक बंधू भगिनींना पुन्हा एकदा विनंती करण्यासाठी उभा आहे. मित्रांनो, केवळ एक विषय नजरेसमोर ठेवून आपण हे अधिवेशन आयोजित केलेले आणि तो विषय 2005 नंतरच्या आमच्या सर्व बांधवांना जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे. माझी विनंती आहे, आज एकूणच महाराष्ट्रामध्ये या विषयाच्या अनुषंगानं वातावरण खूप चांगलं तयार झालेलं आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक लक्ष घातलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं तो विषय शिक्षक समितीच्या माध्यमातून त्यांच्या पुढे मांडला जाणार आहे आणि त्याच्यावर अत्यंत चांगला निर्णयही आपल्याला अपेक्षित आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना विनंती करेन की त्यांच्या या विषयाच्या चर्चेमध्ये कृपा करून म्हणतोय, मी विनंती म्हणतोय सगळ्यांना की घोषणा थोड्या कमी देऊच नका, घोषणा कोणी कृपा करून देऊ नका. विषयाची चर्चा 100% होणार आहे. पोलीस डिपार्टमेंटचंही आपल्याला सहकार्य खूप चांगलं आहे, त्यांनाही आपण सगळ्यांनी सहकार्य करा आणि कृपा करून घोषणा कुणी देऊ नका. तो विषयच आपला आजच्या अधिवेशनाचा मुख्य विषय आहे. त्यामुळं वेगळं काय मुख्यमंत्री महोदयांना दर्शवण्याची मला वाटते काय फारशी गरज नाही. त्यामुळं आपण सगळ्यांनी कृपा करून शांततेनं मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत करू. कृपा करून जे मागे सगळे उभे राहिलेत त्या सगळ्यांना विनंती आहे, कृपा करून आपण आता सगळ्यांनी बसून घ्या. अवघ्या काही मिनिटांमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी आगमन होतंय
आणि आपण आपला सर्वांना त्यांचं अतिशय आनंदामध्ये, शिस्तीनं आणि जल्लोषामध्ये या ठिकाणी आपण आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करायचंय. आणि म्हणून आपण सगळ्यांनी अत्यंत शिस्तबद्ध, जरी बसलेले दिसला असला तरी एका रांगेमध्ये बसलेले आपण दिसतोय का, अशा पद्धतीनं सगळ्यांनी आपली आसन व्यवस्था करून यावी आणि सगळ्यांनाच सहकार्य करावं अशी आपल्याला पुन्हा पुन्हा विनंती आहे. कृपा करून सहकार्याची अपेक्षा आहे. धन्यवाद. माननीय राज्याध्यक्ष यांनी आपल्याला विनंती केली आहे, सूचना दिलेली आहे, आपण बसत असताना रांगेमध्ये बसूया. अजूनही काही मंडळी उभे आहेत. आपण शिक्षक समितीचे पाईक आहात, त्यामुळं तुमच्या माझ्या रक्तात नसानसात शिक्षक समितीचं विचार आणि संस्कार आहेत. त्यामुळं त्याचं दर्शन इथं बसल्यानंतर सुद्धा दिसायला हवं. हळूहळू वातावरण तापतंय आणि शिक्षक समितीच्या अधिवेशनामध्ये जे असंख्य प्रश्न आज महाराष्ट्रातल्या शिक्षण व्यवस्थेसमोर आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा राजकीय वातावरण सुद्धा तापायला सुरुवात झालेली आहे. पण या तापलेल्या वातावरणाचा आपल्यावरती कुठला परिणाम होऊ नये, त्यामुळं आपण जे अगदी जवळ खेटून बसलाय ते थोडंसं अंतर ठेवूया. कारण हवा खेळती राहिली तर विचार लवकर जातील आणि आपल्या मागण्या लवकर पूर्ण होतील. त्यामुळे थोडंसं मागं सरका. अजूनही मागं लोंढेच्या लोंढे या सभा मंडपामध्ये येत आहेत. बसलेत ना, इतर कोण लोक त्यांनी उठायचे आहे, त्यांची खुर्ची आहेत पहिल्या रांगेत आणि पत्रकार आहेत, त्यांना बसायला जागा मिळत नाही. पहिली रांग ही मी सांगितलं होतं पत्रकार बांधवांच्या साठी आहे. माझे काही बांधव या ठिकाणी बसलेले आहेत जे पत्रकार नसतील. आपल्या या अधिवेशनाचं कव्हरेज करण्यासाठी सर्व दैनिकांचे पत्रकार या ठिकाणी आहेत. त्यामुळं पत्रकार सोडून जर कोण बसलेला असेल त्यांना नम्र विनंती करतो, आपण मागच्या बाजूला जाऊन बसून पत्रकार बांधवांना जागा उपलब्ध करून द्यावी. मीडियासाठी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. मीडियासाठी पाणी पोहोचवा. मागच्या बाजूला उभ्या असणाऱ्या सर्वांना विनंती करतो, आपण कृपया खाली बसा. महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेसमोर जे असंख्य प्रश्न आहेत, या सर्व प्रश्नांची उकल करण्यासाठी, हे प्रश्न सोडवण्यासाठीची जी ताकद आहे ही आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीतून या ठिकाणी दिसते. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, और जिस राख से आंदोलन खड़ा होता है उसे शिक्षक समिति कहते हैं. ज्या शिक्षक समितीनं अनेक आंदोलनं करून आपल्याला विविध हक्क मिळवून दिले, विविध लाभ मिळवून दिले. आज जो आपण 7वा वेतन आयोग घेतो याचं श्रेय हे शिक्षक समितीला जातं. कृपया सभा मंडपाकडे काही कार येत आहेत, त्यांना विनंती, आपण आपल्या कार पार्किंग मध्येच पार्क कराव्यात. त्याच ठिकाणी पौर्णिमा बसच्या जवळ पार्किंगची सुविधा आहे, त्या ठिकाणी नेऊन पार्किंग कराव्यात. शिक्षक समिती हा अंगार आहे, ज्या अंगाराच्या माध्यमातून स्वाभिमानाची मशाल प्रज्वलित होते.
आणि ही मशाल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे आपण सर्वजण शिलेदार, शिक्षकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षणाच्या प्रश्नासाठी लढणारे आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहोत. मागे उभ्या असणाऱ्या माझ्या बांधवांना विनंती करतो, आपण कृपया खाली बसून घ्या. आपली प्रतीक्षा संपते आहे. काही वेळातच, अवघ्या काही क्षणात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या महाअधिवेशनासाठी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि इतर सर्व मंत्री महोदय उपस्थित होत आहेत. त्यांचं आगमन होत आहे. हे आगमन सुद्धा शिक्षक समितीच्या बुलंद आवाजानं दणाणून गेलं पाहिजे. म्हणजे आवाज कुणाचा असावा, तर तो शिक्षक समितीचा असावा, याचं दर्शन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना घडावं. यासाठी त्याच पद्धतीनं आपण त्यांचं स्वागत करूया. आमचे काही बांधव अजूनही सभा मंडपाच्या बाहेर रेंगाळत आहेत. त्यांना विनंती करतो, आपण सभा मंडपामध्ये येऊन बसावं. वेंगुर्ल्याच्या या ऐतिहासिक पावनभूमीत संपन्न होत असलेलं हे 17वं महाअधिवेशन आपल्या सगळ्यांच्या उदंड प्रतिसादातून आणि उत्स्फूर्त अशा उपस्थितीमधून ऐतिहासिक होतोय. त्याचे साथीदार आणि साक्षीदार आपण सर्वजण होतोय. काही घटना या डोळ्यात साठवण्यासारख्या असतात, तसाच आजचा दिवस आहे. एक ऐतिहासिक दिवस आहे. काही मंडळी त्यांना असा भ्रम होता की शिक्षक समितीच्या अधिवेशनाला किती लोक उपस्थित राहतील. तर मला वाटतंय आपल्या सगळ्यांचा आवाज हा रत्नागिरीत पोहोचेल आणि इथं झालेली असणारी उपस्थिती हेच त्यांना चोख प्रत्युत्तर असेल. कारण शिक्षक समितीचा नाद तर परिस्थिती काय होते ही भल्या भल्यानी पाहिलेलं आहे. कारण ती ताकद आहे. तुमच्या माझ्या नसानसात शिक्षक समितीचं जे रक्त आहे हे लढवय्येपणाचं रक्त आहे. अन्याय आम्ही खपवून घेत नाही. जे चुकीचं घडतं त्याच्या विरुद्ध आसूड ओढण्याची क्षमता ही शिक्षक समितीच्या पायिकामध्ये आहे. आम्ही बोलण्यापेक्षा कृतीवरती भर देतो. शिक्षकांचे, शिक्षणाचे आणि बालकांचे प्रश्न समजून घेऊन त्यांच्या प्रश्नासाठी लढणारी महाराष्ट्रातील एकमेव शिक्षक संघटना म्हणजे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आहे. त्यामुळेच या ठिकाणी आपण सर्वजण या मोठ्या संख्येने उपस्थित राहून आज हे अधिवेशन ऐतिहासिक बनवत आहे. अजूनही डाव्या बाजूला काही मंडळी उभे आहेत. त्यांना विनंती करतो, मेटल डिक्टेटर मधून आपण आतमध्ये प्रवेश करावा. उभ्या असणाऱ्या मंडळींना विनंती करतो, आपण सर्वांनी बसून घ्यावं. हॅलो हॅलो महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचं हे महाअधिवेशन संपन्न होत असताना राज्याचे
आमचे माजी पदाधिकारी आजी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. पण शिक्षक समिती ही कधीही मानापमानावरती चालत नाही. आमचा विचार हा प्रश्न सुटण्याशी असतो. या सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांच्यासाठी आपण पाससाठी खूप प्रयत्न केले, पण काही कारणास्तव हे पास अद्याप उपलब्ध झाले नाहीत. त्यांच्यासाठी स्टेजच्या उजव्या बाजूला सोप्यांच्या वरती बैठक व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी त्यांनी आसनस्थ व्हावं. पत्रकार बांधवांच्या मागची रांग ही शिक्षक समितीच्या राज्य पदाधिकाऱ्यांच्यासाठी राखीव होती. त्या ठिकाणी जर कोणी बसला असेल तर त्यांनाही विनंती करतो थोडंसं मागं सरकून बसा. राज्य पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी आसनस्थ व्हावं. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे माजी राज्याध्यक्ष, ज्येष्ठ नेते, शिक्षक समितीचे मार्गदर्शक हे या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी उजव्या बाजूला सोप्यावरती बैठक व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी आपण स्थानापन्न व्हावं. आणि अजूनही बरीचशी मंडळी सभा मंडपामध्ये उभी आहे, त्यांना विनंती करतो आपण बसून घ्या. वारंवार सूचना करायला नकोत, आपण बसून घ्या. अवघ्या काही वेळात माननीय मुख्यमंत्री महोदय यांचं आगमन होत आहे. तत्पूर्वी पाटण तालुका शिक्षक वृंद एक गीत सादर करतील. कार्यक्रमाचं एक वातावरण व्हावं. अर्थात महाराष्ट्राचा अभिमान असलेलं राज्यगीत, या राज्यगीतासाठी पाटणा तालुक्याच्या गायक वृंदांचं. हॅलो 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 राज्यगीत घेऊ नका मॅडम. हॅलो हो राज्यगीत घेऊ नका. हॅलो नको राज्यगीत नको. दुसरं गाणं असेल तर घ्या. हॅलो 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 ठीक. आलो. कॉर्डलेस ठीक. हॅलो. मॅडम एकच मिनिट. पोलीस बांधवांच्याकडून विनंती आलेली आहे. डाव्या आणि उजव्या बाजूला जी मंडळी उभी आहेत सर प्लीज बसा. पोलीस बांधव विनंती करतायत सभा मंडपामध्ये कुणीही उभं राहू नका. हॅलो कृपया खाली बसा. साऊंड दादा या विनंती माईकला जरा इको द्या प्लीज. हॅलो हॅलो प्लीज सहकार्य हॅलो. करूया आपण पोलीस प्रशासनाला. हॅलो मधल्या पॅसेज मध्ये हॅलो. कुणी उभं राहू नका. हॅलो मॉनिटरला जरा इको द्या प्लीज. हॅलो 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 चेक. हॅलो ओके थँक्यू. शूर में सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूर में सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूर में सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देव देशन धर्मा पायी प्राण घेतले हाती. शूर में सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
गॉडलेस. गर्भात उमगली झुंजाराची रीत, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीसी लगीन लागल जडली वेली प्रीत, तलवारीसी लगीन लागल जडली वेली प्रीत, लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती, देव देशान धर्मा पायी प्राण घेतलं हाती, शूरामी सरदार आम्हाला काय कुणाची भीती, जिंकावा कटून मराव हेच आम्हाला ठाव, जिंकावा कटून मराव हेच आम्हाला ठाव, माननीय मुख्यमंत्री महोदय मरून जगाव हेच आम्हाला सभामंडपामध्ये उपस्थित होत आहेत. लढून आगमन होईल तेव्हा टाळ्यांचा गजर होऊ दे. हेच आम्हाला ठाव, देशापायी सारी विसरू माया ममता नाते, देव देश अन धर्मा पायी प्राण घेतलं हात, काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देश अन धर्मा पायी प्राण घेतलं हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. थँक्यू, धन्यवाद. स्वागतम. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या या 17व्या त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशनाच्या निमित्तानं या राज्य महाअधिवेशनाचे उद्घाटन अवघ्या काही क्षणातच सन्माननीय मंत्री महोदय यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न करताना आम्हा आयोजकांना विशेष आनंद होत आहे. या सिंधुभूमीच्या रमणीय आणि विलोभनीय सृष्टी सौंदर्य लाभलेल्या या वेंगुर्ले तालुक्यामध्ये होणाऱ्या या अविस्मरणीय राज्य महाअधिवेशनाचा हा शानदार उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं काही क्षणातच या ठिकाणी आगमन होत आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये या सिंधुभूमीमध्ये आपण मंत्री महोदय यांचं यथोचित स्वागत करणार आहोत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती 17वे त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशन, या राज्य महाअधिवेशनाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांचं या सिंधुभूमीमध्ये आपण हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत. आपण सर्वजण उत्सुक आहोत या सिंधुभूमीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत करायला. ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि यथोचित त्यांचा सन्मान करून आपण त्यांना कार्यक्रमस्थळी सन्मानित करणार आहोत.
त्यांच्यासोबत सर्व सन्माननीय मंत्री महोदय यांचंही इथे काही क्षणातच आगमन होत आहे. असा हा 17वा त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशनाचा हा शानदार उद्घाटन सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित राहिलेले तमाम समितीचे शिलेदार आणि समितीच्या कार्यावर नितांत श्रद्धा आणि विश्वास ठेवणारे आपण सर्व पाईक, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे राज्य महाअधिवेशन संपन्न करताना आयोजकांना अत्यानंद होत आहे. या सिंधुभूमीच्या लाल मातीमध्ये ज्या ज्या नररत्नांचा जन्म झाला, थोर साहित्यिक, कलावंत, राजकारणी, समाजकारणी, अशा या सिंधुभूमीच्या वैभवशाली परंपरेमध्ये संपन्न होणारं हे 17वे त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशन, याची देही याची डोळा पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित राहिलेल्या तमाम समिती शिलेदारांचं आणि पाईकांचं आम्ही आयोजकांच्या वतीनं स्वागत करतो. आपण उत्सुक आहोत महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत करायला. चला तर अवघ्या काही क्षणातच सर्व सन्माननीय मंत्री महोदय या विचारपीठावर सन्मानित होतील. कृपया सर्वांनी बसायचे. कृपया कोणी उठू नका. शिस्तबद्ध आणि शांततेनं हा उद्घाटन सोहळा आपण संपन्न करतो आहोत. स्वागतम, सुस्वागतम आणि मधुर स्वागतम. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं या कार्यक्रमस्थळी आगमन होत आहे. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करतो आहोत. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं या सिंधुभूमीच्या सुजलाम सुफलाम अशा भूमीमध्ये आणि निसर्गाचं सौंदर्य लाभलेल्या या वेंगुर्ला तालुक्यामध्ये कृपया कोणीही उठू नका. काही आमचे शिलेदार पुढे जात आहेत. कृपया कोणी उठू नका. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती 17वे त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशन आणि या राज्य महाअधिवेशनाच्या निमित्तानं उपस्थित राहिलेले सर्व मंत्री महोदय, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पदस्पर्शानं या राज्य महाअधिवेशनाची सुरुवात होत आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि सनईच्या सुमधुर अशा या संगीत लहरीमधून सन्माननीय मंत्री महोदय या विचारपीठावर सन्मानित होतील. टाळ्यांचा गजर होऊ दे. महाराष्ट्राच्या प्राथमिक शिक्षक समितीचा महाराष्ट्र, महान राष्ट्र, पराक्रमांच्या तलवारीला सौंदर्याचा तेज येतो तो हा महाराष्ट्र. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या सिंधुदुर्ग नगरीत छत्रपती शिवरायांच्या विचारांचे सच्चे वारसदार महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटामध्ये आपण सहर्ष स्वागत करूया. सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. मंचावरती उपस्थित होत आहेत माननीय केसरकर साहेब, माननीय सामंत साहेब आणि इतर सर्व मान्यवर. टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटामध्ये महाराष्ट्राचे प्राथमिक शिक्षक समितीच्या महाअधिवेशनात मनपूर्वक सहर्ष स्वागत. धन्यवाद. तर अशा या सिंधुभूमीमध्ये या राज्य महाअधिवेशनाचा हा उद्घाटन सोहळा, या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व मंत्री महोदयांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. आणि या राज्य महाअधिवेशनाची सुरुवात अर्थातच दीप प्रज्वलनानं होत आहे. मी महाराष्ट्र राज्याचे
सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य सन्माननीय नामदार दीपकजी केसरकर, त्याचबरोबर सन्माननीय उद्योग मंत्री महाराष्ट्र राज्य नामदार उदयजी सामंत साहेब आणि सर्व मंत्री महोदय यांना मी विनंती करणार आहे की या 17व्या त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशनाचं दीप प्रज्वलन करून उद्घाटन होत आहे. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर या संमेलनाचे स्वागताध्यक्ष शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य सन्माननीय नामदार दीपकभाई केसरकर, त्याचबरोबर उद्योग मंत्री महाराष्ट्र राज्य सन्माननीय नामदार उदयजी सामंत, या कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्थात राज्याध्यक्ष उदयजी शिंदे, सर्व मान्यवर या विचारपीठावर सन्मानित होऊन आपण या कार्यक्रमाची सुरुवात अर्थातच ईशस्तवन आणि स्वागत गीताने करणार आहोत. वेंगुर्ला तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या गायक वृंदांना मी विनंती करणार आहे की आपण ईशस्तवन आणि स्वागत गीतानं आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करूया. आपण लगेच ईशस्तवन आणि स्वागत गीताने सुरुवात करतो आहोत. वेंगुर्ला तालुका प्राथमिक शिक्षक समिती सादर करत आहेत ईशस्तवन आणि स्वागत गीत. ढोल ताशांच्या गजरामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं आपण यथोचित स्वागत केलं. मी ईशस्तवन आणि स्वागत गीतासाठी विनंती करतो. आपण कृपया ढोल ताशांचा आवाज थोडा कमी करा. धन्यवाद. ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत झाल्यानंतर आपण ईशस्तवन आणि स्वागत गीत. आवाज लेफ्ट साइड आवाज प्लीज.
यशस्तवनानं या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. आपण जोरदार टाळ्यांनी पुन्हा एकदा वेंगुर्ला तालुका शिक्षक वृंद सादर केलेल्या या यशस्तवनासाठी. मित्रांनो, या राज्य महाअधिवेशनाच्या निमित्तानं सर्वप्रथम संस्थापक भावा शिंपी गुरुजी, रॉड्रिग्स गुरुजी, देवाजी गांगुर्डे यांच्या विचारांना अभिवादन करतो. या वेंगुर्ल्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं जेव्हा आगमन झालं तेव्हा खऱ्या अर्थानं मंगेश पाडगावकर यांच्या काही ओळी गुणगुणल्याशिवाय मला राहत नाही. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करत यायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करत यायचा, सरीनी नाहू घालत जांभ्या डोंगर नाहीचा, लाल लाल कवलांवर थेंबोनी फुलायची, हिरवी हिरवी गाणी होऊन झाडे सगळी झुलायची. म्हणून कविवर्य मंगेश पाडगावकर यांची शब्दकळा या मातीमध्ये रुजली. आरती प्रभू यांचे शब्द सुद्धा याच मातीतले. कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते थोर साहित्यिक वि. स. खांडेकर यांचं साहित्य विश्व याच मातीमध्ये फुललं. म्हणूनच वेंगुर्ले तालुका हा कला, साहित्य, संस्कृती आणि व्यापार यांनी वैभवशाली परंपरेने नटलेल्या या वेंगुर्ले तालुक्यामध्ये हे 17वे त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशन संपन्न करताना आम्हाला आनंद होत आहे. मी राज्याध्यक्ष आणि आजच्या या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय नामदार दीपकजी केसरकर साहेब यांना मी विनंती करणार आहे की आपण या राज्य महाअधिवेशनाच्या निमित्तानं सर्वप्रथम या सिंधुभूमीमध्ये महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत करावं. याच्या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष तसेच शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य सन्माननीय नामदार दीपकजी केसरकर साहेब स्वागत करत आहेत. आजच्या या राज्य महाअधिवेशनाचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांना, त्याचबरोबर राज्याध्यक्ष आदरणीय उदयजी शिंदे त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचं यथोचित स्वागत आणि सन्मान करत आहेत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन आपण यथोचित गौरव करतो आहोत. त्याचबरोबर या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष आणि शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय नामदार दीपकजी भाई केसरकर यांचंही स्वागत मी राज्याध्यक्ष उदयजी शिंदे यांना विनंती करतो की आपण त्यांचं मनपूर्वक स्वागत करावं. याच्या राज्य महाअधिवेशनाच्या निमित्तानं या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष आणि शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय नामदार दीपकभाई केसरकर. यानंतर मी सन्माननीय स्वागताध्यक्ष आणि शालेय शिक्षण मंत्री नामदार दीपकभाई केसरकर यांना विनंती करतो की महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री यांचे आपण स्वागत करणार आहात. मी पुन्हा एकदा दीपकभाईंना विनंती करतो की उद्योग मंत्री सन्माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांचं स्वागत करावं. या 17व्या त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशनाच्या निमित्तानं स्वागताध्यक्ष या नात्यानं सर्व मंत्री महोदयांचं स्वागत या सिंधुभूमीमध्ये सन्माननीय दीपकभाई केसरकर करत आहेत. सन्माननीय माजी आमदार राजनभाई तेली यांचंही या ठिकाणी आपण स्वागत करतो आहोत. त्याचबरोबर ब्रिगेडियर आदरणीय सुधीरजी सावंत साहेब यांचंही आपण स्वागत करणार आहोत. सन्मान्य राजनभाई तेली यांचंही स्वागत या राज्य महाअधिवेशनाच्या निमित्तानं. त्याचबरोबर मी पुन्हा एकदा उदयजी सामंत यांना विनंती करणार आहे की ब्रिगेडियर सुधीरजी सावंत साहेब यांचंही स्वागत करावं. सर्वांचं आपण यथोचित एकदा जोरदार टाळ्याने स्वागत करूया. सगळ्यांचं स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं. आदरणीय सुधीरजी सावंत साहेब यांचंही स्वागत. ब्रिगेडियर सुधीरजी सावंत, धन्यवाद. या सर्व मंत्री महोदयांचं या सिंधुभूमीमध्ये या 17व्या त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशनाच्या निमित्तानं
या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांनी सर्व मंत्री महोदयांचं स्वागत केलं. मी पुन्हा एकदा सर्व मंत्री महोदयांना धन्यवाद देतो की आपल्या उपस्थितीनं हा कार्यक्रम होतो आहे. या समितीचे राज्याध्यक्ष सन्माननीय उदयजी शिंदे यांना मी विनंती करणार आहे की आजच्या कार्यक्रमाचं आपण प्रास्ताविक मांडावं. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचं 17वे त्रैवार्षिक अधिवेशन आज या वेंगुर्ला नगरीमध्ये संपन्न होते. या खुल्या अधिवेशनाच्या निमित्तानं या अधिवेशनाचे उद्घाटक खरं तर अवघा शिक्षक समिती परिवार महाराष्ट्रातला ज्यांची या खुल्या अधिवेशनामध्ये उपस्थिती असावी म्हणून चातकाप्रमाणे वाट पाहत होता. आपल्या सगळ्यांची इच्छा खरं तर ज्यांनी आज पूर्ण केली ते या अधिवेशनाचे उद्घाटक आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री, विशेषतः आमच्या साताऱ्याचे आणि विशेषतः आमच्या जावलीचे आदरणीय आमदार एकनाथरावजी शिंदे साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी आम्हाला सर्वतोपरी सहकार्य केलं, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत सगळे जे प्रयत्न केले ते या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष आणि महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्राचे ज्यांनी पालकत्व अत्यंत चांगल्या पद्धतीनं गेल्या काही महिन्यामध्ये सांभाळले ते आदरणीय आमदार दीपकभाई केसरकर साहेब, शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य. आपणा सर्वांच्यावर खरं तर ज्यांची सतत निश्चितपणानं कृपा म्हणेन मी, कारण मला आठवतंय रोह्याच्या अधिवेशनामध्ये नामदार सावंत साहेब तुम्ही एकटेच आमच्या रोह्याच्या अधिवेशनामध्ये उपस्थित होता, त्यावेळी तुम्ही आमदार होता. पण आज सन्माननीय नामदार उदयजी सामंत साहेब या ठिकाणी या अधिवेशनाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. राजन तेली साहेब माजी आमदार उपस्थित आहेत. ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्याचबरोबर आमच्या संघटनेचे सर्व राज्याचे पदाधिकारी आदरणीय काळूजी बोरसे पाटील, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय राजकीय, सामाजिक, प्रशासकीय क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे सगळे अधिकारी. आणि या अधिवेशनाच्या निमित्तानं आणि शिक्षण परिषदेच्या निमित्तानं अवघ्या महाराष्ट्रातून काल आणि आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. तुम्हा सर्वांचं या अधिवेशनाच्या निमित्तानं सुरुवातीलाच सर्व व्यासपीठाचं आणि आपलं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आज खुलं अधिवेशन संपन्न होत असताना खरं तर या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे काल या ठिकाणी भव्य अशी शिक्षण परिषद आपण आयोजित केली. आणि या शिक्षण परिषदेच्या माध्यमातून कालचं शिक्षण, आजचं शिक्षण आणि उद्याच्या बदलत्या काळातलं शिक्षण या संदर्भानं प्रमुख विचारवंतांचं मार्गदर्शन आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी लाभलं. आणि त्याचा लाभ हजारो आमच्या शिक्षक बांधवांनी काल त्या ठिकाणी याच ठिकाणी घेतला. अत्यंत प्रेरणादायी असं मार्गदर्शन चर्चासत्र आपण काल या ठिकाणी आयोजित केलं. आज खुलं अधिवेशन होत असताना खरं तर संघटन आणि शिक्षकांचे प्रश्न याला कुठेतरी निश्चितपणानं न्याय मिळाला पाहिजे. गेल्या काही वर्षांमध्ये जे प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत त्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका या अधिवेशनाच्या निमित्तानं निश्चितपणानं आपली सगळ्यांची आहे. पण तत्पूर्वी साहेब अवघ्या काही मिनिटांमध्ये मी आमच्या शिक्षक समितीविषयी थोडंसं बोलणार आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती कैलासवासी भावा शिंपी यांनी पुणे या ठिकाणी 22 जुलै 1962 शिक्षकांच्या ड्युटी पेच्या प्रश्नाच्या संदर्भानं जो प्रश्न निर्माण झाला
त्या प्रश्नाला न्याय मिळवून देण्याच्या भूमिकेतून एक चळवळ उभी केली आणि ती चळवळीचं रूपांतर पुढे शिक्षक समितीमध्ये झालं. आज शिक्षक समितीचा अवघ्या महाराष्ट्रामध्ये वटवृक्ष झालेला आम्हाला बघायला मिळतोय. चांद्यापासून बांद्यापर्यंत आमचा जो महाराष्ट्र आम्ही म्हणतो, या महाराष्ट्रामध्ये शिक्षक समिती एवढी प्रबळ संघटना, शिक्षक समिती एवढी शक्तिशाली संघटना या महाराष्ट्रामध्ये दुसरी कुठलीही नाही. त्याचा निश्चितपणाने आम्हाला खूप अभिमान आहे. त्यासाठी आमचे हे सगळे कार्यकर्ते, आमचे हे सगळे नेते अत्यंत विश्वासानं लोकांच्या पुढे जातात आणि त्यामुळे आम्हाला या राज्यामध्ये प्रचंड असं यश मिळालेलं आहे. न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड, त्याग आणि सेवा ही बिरुदं घेऊन गेली 61 वर्ष या महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही शिक्षक समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय. शिक्षणाला न्याय मिळाला पाहिजे, शिक्षकांच्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या समाजाच्या प्रश्नांनाही न्याय मिळाला पाहिजे. अशा प्रकारची भूमिका आम्ही गेल्या 61 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे. आज तालुक्यापासून राज्यापर्यंत सर्व ठिकाणी अगदी महाराष्ट्रातल्या 350 पेक्षा जास्त असणाऱ्या तालुक्यांमध्ये आमची संघटना त्या ठिकाणी कार्यरत आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहे. दर 3 वर्षांनी खरं तर आम्ही आमच्या संघटनेचं अधिवेशन घेतो. इतर संघटना साहेब महाराष्ट्रामध्ये खूप आहेत, त्यांच्याबद्दल मी फारसं काही बोलणार नाही, पण अनेक संघटना वर्षाला 6-6 महिन्याला परिषद, परिसंवाद आणि अधिवेशनाच्या निमित्तानं लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतायत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती अशी एकमेव संघटना आहे की ती 3 वर्षातच एकदा अधिवेशन घेते आणि वर्षभरामध्ये विभाग स्तरावर शिक्षण परिषद घेऊन त्या ठिकाणी त्या शैक्षणिक समस्यांच्या संदर्भानं चिंतन मनन करत असते. आज महाराष्ट्राचा विचार जर केला तर 2.25-2 लाखापेक्षा जास्त सभासद असलेली ही आमची महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती ही संघटना आहे. अनेक कामं आपण या चळवळीच्या माध्यमातून केलेले. 1977ला जो 54 दिवसाचा संप झाला आणि ज्या संपानं या महाराष्ट्रातल्या शिक्षकांना बरंच काही दिलं, त्या संपामध्ये 54 दिवस लढणारी महाराष्ट्रातली एकमेव संघटना कोणती असेल तर ती शिक्षक समिती ही संघटना आहे आणि म्हणून आम्हाला या आमच्या चळवळीचा निश्चितपणानं अभिमान वाटतो. आम्ही चळवळीच्या माध्यमातून काम करत असताना केवळ प्रश्नच मांडतो अशातला भाग नाही, तर गुणवत्तेला सुद्धा तेवढ्याच पद्धतीनं आम्ही प्राधान्य देत असतो आणि हे गुणवत्तेला प्राधान्य देण्याकरता आम्ही विभाग स्तरावर राज्यातल्या 6 विभागामध्ये ठिकठिकाणी शिक्षण परिषदा आयोजित करून त्या ठिकाणी आम्ही गुणवत्तेच्या संदर्भानं चर्चा घडवत असतो. सामाजिक कार्यातही आमचा साहेब या संघटनेचा खूप मोठा वाटा आहे. मधल्या कोरोनाच्या काळामध्ये एकच उदाहरण सांगेन, या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच आमच्या प्राथमिक शिक्षक समितीच्या शिक्षकांनी वर्गणी काढून देणगी रूपाने पैसे गोळा करून जवळपास 44 लाख रुपयाचा ऑक्सिजन प्लांट शासनाला सुपूर्द केला. एवढं मोठं काम या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकट्या झालं. उर्वरित महाराष्ट्रामध्ये करोडो रुपयाचं योगदान आमच्या शिक्षक समितीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी दिलं. सामाजिक कार्यामध्ये सुद्धा कुठं आम्ही कमी नाही. रक्तदान असेल, पूरग्रस्त लोकांना मदतीचं काम असेल, त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणानं धावून जातो. आजपर्यंत आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाशी सामंत साहेब बांधिलकी थोडीशी ठेवलेली नाही. मी आता तेली साहेबांना म्हटलं, पण थोडासा आम्ही आता विचार करायला लागलोय की काहीतरी करायला पाहिजे. आता 2-1 लाख आमचे सभासद आहेत आणि आमचे शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत आणि मी जावलीतलाही सामंत साहेब बरं का. आणि निश्चितपणानं थोडासा कुठेतरी आम्हाला काय फार राजकीय फायदा वगैरे काही नाही. मी ते थोडासा एक मुद्दा पुढे मांडणार आहे, पण निश्चितपणानं अजूनपर्यंत आम्ही अराजकीय म्हणून राहिलोय. पण या पुढच्या काळामध्ये मित्रांनो आपल्याला सगळ्यांना निश्चितपणानं विचार करावाच लागेल आणि तो आपण उद्याच्या काळामध्ये करूया. महाराष्ट्रातल्या शिक्षकांना एकत्र करून त्यांना स्वाभिमानानं जगण्याचं, स्वाभिमानानं राहण्याचं जे आपण काम केलेलं आहे शिक्षक समितीच्या माध्यमातून, ते निश्चितपणानं अत्यंत प्रभावी असं काम आहे. दरवर्षी आम्ही सभासद नोंदणी करतो. राज्यामध्ये संघटन आम्ही का करतो, शिक्षकांची कामं बघतो, पण साहेब त्याचबरोबर राज्यातल्या जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर असलेल्या पतसंस्था असतील, अनेक शिक्षक बँका असतील, या आज शिक्षक समितीच्या ताब्यामधल्या संस्था आहेत आणि त्यामध्ये आम्ही सहकारामध्ये अत्यंत उत्तम पद्धतीनं काम करत असतो. आणि अशा पद्धतीनं आणि ही संघटना 1962ला स्थापन झाली. त्यावेळी सुद्धा धर्मादाय आयुक्ताकडे नोंदणी झालेली होती आणि 2020ला कामगार आयुक्त कार्यालयाकडेही त्यांनी साहेब आम्ही याची मान्यता घेतलेली आहे, नोंदणी करून घेतलेली आहे. कायदेशीर दृष्ट्या या राज्यामध्ये प्रबळ असणारी संघटना, शक्तिशाली असणारी संघटना ही निश्चितपणानं शिक्षक समिती आहे. एवढं मी आपल्याला या निमित्तानं आवर्जून सांगेन. यापेक्षा अधिक शिक्षक समितीच्या माध्यमातून निश्चितपणानं त्या ठिकाणी आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय.
या निमित्तानं खरं तर अनेक प्रश्न आपण शासन दरबारी सातत्यानं मांडतो. मी सुरुवातीलाच आदरणीय केसरकर साहेब असतील, मुख्यमंत्री महोदय असतील, सामंत साहेबांचं मनापासून आभार मानणार आहे की आम्ही सातत्यानं तुमच्याकडे काही प्रश्न मांडले आणि आमच्या व्यासपीठाच्या अगोदरच तुम्ही घोषणा त्या ठिकाणी करून टाकल्या. केसरकर साहेब, आमच्या व्यासपीठावर केलं असतं तर जरा बरं झाले असतं. शिक्षण सेवकांच्या मानधनामध्ये केलेली वाढ आणि स्वयंपाकींच्या मानधनामध्ये केलेली वाढ हे निश्चितपणानं अत्यंत अभिनंदनीय निर्णय आणि त्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीनं सर्व मंत्री महोदयांचं, मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार मानतो. हे सगळं करत असताना साहेब आमचे बरेच प्रश्न तसे शिल्लकही आहेत. त्या प्रश्नाच्या संदर्भानं निश्चितपणानं विचार व्हावा अशी महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षक बंधू भगिनींची अपेक्षा आहे. आणि ही अपेक्षा व्यक्त करत असताना आमचा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की ज्या प्रश्नाला तुम्ही साहेब न्याय द्यावाच अशी आमची अपेक्षा आहे तो म्हणजे 2005 नंतर सेवेत आलेल्या लोकांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रातला हा आमचा शिक्षक समाज निश्चितपणानं तुम्ही आमच्यासाठी जर हा निर्णय केला तर आयुष्यभर किंबहुना सातत्यानं 24 तास तुमच्या पाठीमागे राजकीय ताकद सुद्धा उभी करण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करेल. त्यामध्ये तिळमात्र शंका असणार नाही आणि तो निर्णय आपणच घेऊ शकाल ही महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या कर्मचारी शिक्षक बंधू भगिनींची भावना आहे आणि त्या संदर्भानं आपण त्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशी विनंती या निमित्तानं आपणाला करतो. साहेब, मधल्या काळामध्ये मुख्यालयी राहण्याच्या संदर्भानं आम्हाला निश्चितपणानं शासन निर्णय आहे, पण अलीकडच्या काळामध्ये 22 किलोमीटरवरनं आम्ही निश्चितपणानं आमच्या शाळेत सामंत साहेब जाऊ शकतो आणि मग मुख्यालयी राहत नाही म्हणून गरभाडे भत्ता बंद करायचा असा काही ठिकाणी निर्णय घेण्यात आला. अत्यंत दुर्दैवी निर्णय. मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की साहेब याच्यामध्ये लक्ष घालून आमचा जो घरभाडे भत्ता काही ठिकाणी बंद करण्याचा प्रयत्न होतोय किंबहुना मुख्यालयी राहण्याची जी अट आहे ती अटच रद्द करून टाका अशा प्रकारची विनंती या निमित्तानं मी आपणाला निश्चितपणानं करणार आहे. साहेब, आमच्या बदल्या होत आहेत, ऑनलाईन बदल्या होत आहेत, खूप चांगली पद्धत आहे. जिल्हा अंतर्गत बदल्या होत आहेत, आंतरजिल्हा बदल्या होत आहेत. पण आता आमचे दोन्ही मंत्री महोदय केसरकर साहेब आहेत, सामंत साहेब आहेत. विशेषतः आंतरजिल्हा बदलीचा मोठा गंभीर प्रश्न बनलेला आहे. विशेषतः या कोकणपट्ट्यामधून बदली होऊन जाणारे 4-4 वर्ष झालं त्यांच्या ऑर्डर झालेत बदलीच्या साहेब, पण त्यांना कार्यमुक्त केलं गेलेलं नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की या प्रक्रियेमध्ये जे आहेत, आंतरजिल्हा बदलीमध्ये आहेत, त्या सर्वांना लवकरात लवकर कार्यमुक्त करण्याच्या संदर्भानं आदेशित निर्गमित आपण करावेत. तशा प्रकारच्या सूचना ग्रामविकास विभागाला कराव्यात आणि जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेमध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करण्याच्या संदर्भानं त्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. आमच्याकडे वस्ती शाळा शिक्षक आहेत, 15-15, 20-20 वर्ष त्या ठिकाणी सेवा करतायत, पण सेवा झाल्यानंतर त्यांना पेन्शन मिळत नाही, त्यांना इतर लाभ मिळत नाहीत. आणि म्हणून आमची एक प्रामाणिक मागणी आहे की या वस्ती शाळा शिक्षकांना जर सर्व प्रकारचे लाभ मिळायचे असतील तर त्यांची मूळ सेवा त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात यावी आणि त्याप्रमाणे त्यांची सेवा धरून त्यांना पुढचे लाभ देण्यात यावे अशा प्रकारची आमची निश्चितपणानं विनंती आहे. साहेब, रिक्त पदांचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये, उपशिक्षकांची केंद्रप्रमुख असतील, विस्तार अधिकारी असतील, ही सगळी पदं बऱ्याच प्रमाणामध्ये रिक्त आहेत. ही रिक्त पदं 100% जर भरली तर बऱ्याच प्रमाणामध्ये प्रश्न निश्चितपणानं कमी होतील. त्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी विचार करावा अशी आपणाला विनंती आहे. साहेब, नगरपालिका आणि महानगरपालिकेचा खूप गंभीर प्रश्न आहे. तुम्ही त्यावेळी नगर विकास मंत्री असताना मी आपल्याला भेटायला आलो होतो घरी दर्यात आणि त्यावेळी तुम्ही मला सांगितलं होतं की नगर विकासाच्या संदर्भाने एक साहेब बैठक, तुम्ही म्हटलं होता की एक बैठक लावून प्रश्न सोडवू. सगळ्यात त्यांचा अनुदानाचा प्रश्न, पगाराच्या अनुदानाचा प्रश्न आहे आणि आमची मागणी आहे की त्यांचं वेतनाचं अनुदान 100% त्यांना आपल्याकडून थेट मिळावं. जे नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या टक्केवारी त्यांनी तुमच्या टक्केवारी जी अडकते 2-2, 3-3 महिने पगारच होत नाहीत, तर जी समस्या निर्माण होते, थेट जर तुमच्याकडून जिल्हा परिषदेसारखं त्यांना अनुदान गेलं तर निश्चितपणानं आमचे शिक्षक खूप समाधानी होतील. आणि जे जिल्हा परिषदेमध्ये कायदे आहेत, केंद्रप्रमुखांची पदं असतील किंवा इतर पदं असतील, ती सुद्धा पदं नगरपालिकेमध्ये निर्माण झाली पाहिजेत आणि तिथल्याही शिक्षकांना बढतीचा लाभ मिळाला पाहिजे अशाही प्रकारची आमची त्या ठिकाणी निश्चितपणानं मागणी आहे. साहेब, गेल्या अनेक वर्षाची MSCITची आमची मागणी आहे. 2007 पर्यंत आम्हाला तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी MSCIT करण्यासाठी मुदतवाढ दिलेली होती. दरम्यानच्या काळामध्ये आमची काही लोक राहिली, पण आज अखेर महाराष्ट्रातली 99% आमच्या शिक्षक बंधू भगिनी MSCITचं प्रशिक्षण पूर्ण करून घेतलेले आहेत. पण 2007 पर्यंत मुदतवाढ असल्यामुळं आम्ही रिटायर झाल्यानंतर तदनंतर पुढच्या सगळ्या वर्षांची
आमच्याकडून वसुली केली जाते. कृपा करून ती वसुली थांबवून MSCITला एकदा फक्त आम्हाला मुदतवाढ द्या. तदनंतर आम्हाला मुदतवाढ नाही दिली तरी चालेल, पण हा प्रश्न निश्चितपणानं निकाली काढण्याची विनंती साहेब आपल्याला निश्चितपणानं त्या ठिकाणी आहे. आज तुम्ही गुणवत्ता वाढवली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत असतो. कोणी MPhil होत आहे, कोणी PhD होत आहे, कोणी MAd होत आहे, कोणी B.Ed होत आहे, कोणी पोस्ट ग्रॅज्युएट होत आहे. तर साहेब एवढं सगळं आम्ही गुणवत्ता धारण करून सुद्धा पदव्या घेऊन सुद्धा आम्हाला मात्र गट शिक्षण अधिकारी उपशिक्षणाच्या परीक्षेला बसता येत नाही. कुठेतरी याच्यामध्ये निश्चितपणानं न्याय मिळाला पाहिजे. जर खुल्या वर्गातनं त्या जागा भरल्या जात असतील तर आम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये ग्राह्य धरून त्या ठिकाणी आम्हाला संधी देण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, अशी साहेब आमची मागणी आहे. 7व्या वेतन आयोगामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटींच्या संदर्भानं बक्षी समितीचा खंड 2 साहेब प्रकाशित झाला, पण शिक्षक सोडून बाकी सगळ्या वर्गांना त्यात थोडाफार काही मिळाले, पण शिक्षक वर्गाला काही मिळालेलं नाही. आणि सगळ्यात मोठी त्रुटी आदरणीय केसरकर साहेबांच्या बी निदर्शनास आलेली असावी, पण एकाच तारखेला लागलेला आमचा पदवीधर शिक्षक आणि उपशिक्षक, खरं तर पदवीधर शिक्षकाला वेतन जास्त पाहिजे, आमच्या उपशिक्षकाला पदवीधरपेक्षा वेतन जास्त मिळते, एकाच तारखेला लागल्या. ही फार मोठी त्रुटी आहे. तर ती त्रुटी कुठं साहेब शाळेमध्ये येणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना गणवेश 100% विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे, ही आमची खरं तर मागणी आहे. काही मुलींना 100% आम्ही देतो, काही मुलांना देतो, पण छोटीशी काही 10-20% मुलं आमची त्याच्यापासून वंचित राहत आहेत. आणि ती वंचित राहिलेली मुलं शाळेमध्ये त्यांच्यामध्ये वेगळं विभाजन दिसतंय. त्या सगळ्या मुलांना निश्चितपणानं त्या ठिकाणी 100% गणवेश मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्यासाठी तरतूद व्हावी अशी विनंती आमची आपणाला निश्चितपणानं आहे. कमी पटसंख्येच्या शाळा आता स्वयंसेवक सेवानिवृत्त स्वयंसेवक साहेब नेमायची आदेश निघालेत. आमची विनंती आहे की D.Ed झालेले किंवा त्याला पात्र असणारे अनेक आमचे बांधव त्या ठिकाणी निश्चितपणानं आहेत, त्यांची त्या ठिकाणी नियुक्ती करावी. आणि हा सेवानिवृत्तीनंतर सुद्धा त्यांना कामाला लावण्याचा जो प्रकार आहे त्याच्याबद्दल निश्चितपणानं निर्णय व्हावा अशी विनंती आहे. साहेब नगरपालिका महानगरपालिकेच्या हद्दी अलीकडच्या काळामध्ये वाढत आहेत आणि ह्या हद्दी वाढत असताना ती गावं महानगरपालिकेमध्ये जात आहेत, त्या गावच्या शाळा नगरपालिकेमध्ये जात आहेत, पण त्या शाळेतले शिक्षक मात्र तिकडे वर्ग केले जात नाहीत. अशी काही राज्यामध्ये उदाहरणं आहेत. तर जर शाळा वर्ग केल्या जात असतील तर तिथले सगळे शिक्षकही त्यामध्ये वर्ग केले गेले पाहिजेत. त्यासाठी आपण निश्चितपणानं लक्ष द्यावं. नगरपालिका महानगरपालिकेच्या प्रश्नाच्या अनुषंगानं निर्णय घेणे का मी नगर विकास विभागामार्फत एखादा कक्ष जर स्वतंत्र निश्चितपणानं निर्माण झाला तर अत्यंत चांगली गोष्ट त्या ठिकाणी निश्चितपणानं होईल. कॅशलेसच्या संदर्भाने आम्हाला निश्चितपणानं न्याय मिळाला पाहिजे. अजून आम्हाला ती योजना लागू झालेली नाही. असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आमचे आहेत. या प्रश्नांच्या अनुषंगाने अजूनही प्रश्न आहेत, पण या प्रश्नांच्या अनुषंगाने मी आपल्याला एकच विनंती करेन, साहेब तुम्ही खूप बिझी आहात, केसरकर साहेबही खूप बिझी आहेत, आम्ही त्यांच्याकडे बरेच वेळा भेटलो तरी त्यांनी आम्हाला वेळ दिला, पण एकदा या सगळ्या प्रश्नांच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या शिष्टमंडळाची एक बैठक आयोजित करावी आणि त्यामध्ये या प्रश्नांचा निर्णय करणे आपण आम्हाला प्रयत्न करावेत अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो. आणि एक छोटी आणि एक मोठी मागणी जाता साहेब शेवटी मागणार आहे, ती म्हणजे आम्हाला खरं तर आपल्या अधिवेशनासाठी केसरकर साहेब तुम्ही खूप प्रयत्न करून आम्हाला 2.5 दिवसाची रजा मंजूर केली. आम्हाला जे पत्र आलं साहेब ते 2.5 दिवसाची केली. आता मुख्यमंत्री महोदय आहेत, सामंत साहेब आहेत, आम्ही तर खरं 5 दिवसाची मागितली होती, कारण गोंदिया गडचिरोलीतनं लोक आमची इथपर्यंत येत आहेत. आमची विनंती आज एवढीच आहे की आज तुम्ही या व्यासपीठावरनं किमान आमची 3 दिवसाची रजा तेवढी मंजूर करावी आणि मला मान्यता द्यावी एवढी विनंती या निमित्तानं आहे. ती विनंती आपण स्वीकारायला अशी विनंती करतो. आणि शिंदे साहेब तुम्हाला आणि सगळ्यांना एक आणखीन विनंती आहे, यापूर्वी महाराष्ट्रातल्या एका शिक्षक संघटनेच्या नेतृत्वाला सामंत साहेब विधान परिषदेवर काम करण्याची संधी मिळालेली होती. आमची सुद्धा शिंदे साहेब अशी मागणी आहे की केसरकर साहेब महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या एका प्रतिनिधीला उद्याच्या काळामध्ये शिंदे साहेब तुमच्या मार्फत विधान परिषदेवर काम करण्याची संधी मिळावी, म्हणजे आम्हाला सातत्यानं हे प्रश्न घेऊन तुमच्यापर्यंत यावं लागणार नाही, काही अंश आम्ही सोडवू एवढी विनंती आपणाला या निमित्तानं करतो. आपण सर्वजण माननीय मुख्यमंत्री महोदय, आदरणीय केसरकर साहेब, आदरणीय सामंत साहेब, आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि खरं तर आमच्या मनामध्ये एवढी ऊर्जा निर्माण केली, आमच्या मनामध्ये एवढी प्रेरणा निर्माण झाली की आम्ही केसरकर साहेब परवापर्यंत म्हणत होतो काहीतरी गडबड दिसती, पण तुम्ही सगळे आलात. पुन्हा एकदा
महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं या ठिकाणी आपलं मनापासून हार्दिक स्वागत करतो, आपलं मनपूर्वक आभारही मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, एकच मिशन, जुनी पेन्शन. धन्यवाद. हे राज्य महाअधिवेशन शिक्षकांच्या न्याय्य हक्कांच्या मागणीचं हे विचारपीठ आहे. हे राज्य अधिवेशन या निमित्तानं इथे राज्याध्यक्ष आदरणीय उदयजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी एक सन्मान होईल आणि मग मान्यवर सदिच्छा देतील. तत्पूर्वी या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष आणि शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय नामदार दीपकभाई केसरकर या ठिकाणी हा सन्मान आहे. खरं तर या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा बुलंद आवाज गेली 61 वर्ष शिक्षकांच्या न्याय्य हक्कांसाठी जो बुलंद आवाज ज्या शिलेदारांनी केला, त्या शिलेदारांच्या आवाजातील हा एक आवाज म्हणजेच राज्याध्यक्ष उदयजी शिंदे आणि त्याचबरोबर माजी राज्याध्यक्ष आणि शिक्षक नेते काळूजी बोरसे पाटील यांचाही सन्मान होईल. कारण या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या गेल्या 61 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये यांचं योगदान मोलाचं होतं. कोरोनाच्या काळात सुद्धा अशा प्रकारच्या शिक्षकांच्या न्याय्य हक्कांसाठी अविरत लढा देणारी ही व्यक्तिमत्व आहेत. एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये म्हणून राज्याध्यक्ष उदयजी शिंदे आणि माजी राज्याध्यक्ष शिक्षक नेते काळूजी बोरसे पाटील यांच्या कार्याचा यथोचित सन्मान होतो आहे. त्याचबरोबर एक पुस्तक प्रकाशन सोहळाही सन्माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते आपण करतो आहोत. मी आबा शिंपी यांचं स्वराज्याचे दीपस्तंभ या पुस्तकाचं प्रकाशन मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते होत आहे. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि स्वागताध्यक्ष दीपकभाई केसरकर यांच्या शुभ हस्ते आबा शिंपी यांच्या स्वराज्याचे दीपस्तंभ आणि संदीप मगदूम यांच्या लोकराजा छत्रपती शाहू महाराज या 2 पुस्तकांचं प्रकाशन होत आहे. धन्यवाद. हा सन्मान सोहळा झाल्यानंतर या स्वागताध्यक्ष या महोत्सवाचे अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष आदरणीय दीपकभाई केसरकर संबोधित करतील. त्याचबरोबर या ठिकाणी संदीप मगदूम यांच्याही पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. ते या ठिकाणी मान्यवरांना आपली पुस्तकं प्रदान करत आहेत. त्यांच्या साहित्य प्रवासाला सदिच्छा. एकदा जोरदार टाळ्यांनी हा सगळा सन्मान सोहळा मंत्री महोदय यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न करताना आयोजकांना आनंद होत आहे. याचबरोबर या अधिवेशनाचे सन्माननीय स्वागताध्यक्ष तथा शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांना विनंती करतो की सर्व शिक्षकांना संबोधित करावं. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उदय सामंत साहेब, आदरणीय राजनजी तेली, आदरणीय ब्रिगेडियर सावंत, त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्य परिषद शिक्षक समितीच्या त्रैवार्षिक अधिवेशनासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत, त्याचे झुंजार नेते आणि राज्याध्यक्ष आदरणीय उदयजी शिंदे साहेब, राज्य उपाध्यक्ष राजनजी कोरगावकर साहेब, आपल्याला नेहमी मार्गदर्शन करणारे समितीचे ज्येष्ठ नेते आणि माजी अध्यक्ष आदरणीय काळू बोरसे पाटील, राज्य सरचिटणीस विजयजी कोंबे साहेब आणि इथं उपस्थित असलेले सिंधुदुर्ग जिल्हा समितीचे सुद्धा सर्व पदाधिकारी ज्यांनी अतिशय सुंदर असं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, सर्व जिल्ह्यांचे अध्यक्ष, सर्व प्रतिनिधी, उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आम्ही आश्वासनं देत नाही, आम्ही करून दाखवतो. आणि त्याच्यामुळे शिंदे साहेब इथं येण्यापूर्वीच आदरणीय मुख्यमंत्री महोदय 3 दिवसाची रजा ही मी मंजूर केलेली आहे. खरं तर रजा द्यायची नाही असा जो शासनाचा निर्णय होता तो डावलून
स्पेशल केस म्हणून रजा मंजूर केलेली आहे. दुसरी गोष्ट आपल्याला एकच सांगतो की ज्या दिवशी समितीची लोक मला पहिल्यांदा भेटली त्यावेळेला त्यांनी मला निदर्शनाला आणून दिलं की 70% केंद्रप्रमुखांच्या जागा मोकळ्या आहेत आणि त्यावेळेला लगेच निर्णय घेतला की ह्या जागा येत्या 6 महिन्यामध्ये भरण्यात येतील आणि त्याच्यासाठी जे जिल्हा परिषदेचा रूल आहे त्याच्यामध्ये चेंज करायला लागतं. मला तुम्हाला सांगायला आनंद होतो की हा रूल बदललेला आहे आणि आमची शिक्षक भरती झाल्यानंतर लगेच दुसरी परीक्षा ही तुमची सर्वांची होणार आहे आणि केंद्रप्रमुखांच्या सगळ्या जागा या भरल्या जाणार आहेत. ज्याचा उल्लेख आदरणीय शिंदे साहेबांनी केला की आपले शिक्षक सेवक आहेत, या शिक्षक सेवकांना 6,000, 4,000, 6,000 आणि 8,000 2,000, 4,000 आणि 6,000 अशा पगारावर त्यांची सुरुवात होत होती. आम्ही आता निर्णय घेतलेला आहे की 16,000, 18,000 आणि 20,000 याप्रमाणे शिक्षक सेवकांना वेतन दिलं जाईल. जिथं आपला लॅब असिस्टंट आहे ज्याच्यामध्ये माध्यमिक शाळांमध्ये असतात ते फक्त 2,000 रुपयाला काम करायचे, त्यांना सुद्धा आपण आता जवळजवळ 16,000 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रत्येक कॅटेगरीमधल्या लोकांना एवढंच नाही तर आपली जी अपेक्षा आहे की आपल्या अपेक्षा आणि शिक्षक समितीचंही वैशिष्ट्य राहिलेलं आहे की स्वतःपुरत्या मागण्या करत नाहीत तर त्या मागण्या तुम्ही विद्यार्थ्यांच्या सुद्धा करता. आणि म्हणून एक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आपल्या गुरुजींच्या बद्दल प्रचंड आस्था असते आणि तेवढीच आस्था तुमच्या मनामध्ये सुद्धा ही आपल्या मुलांच्या बद्दल असते. म्हणून तुम्ही या ठिकाणी विषय काय मांडला की आम्ही ज्या वेळेला गणवेश वाटतो त्यावेळेला ते ओबीसी असेल, बीसी असेल, दारिद्र्य रेषेखालची मुलं असतील, या सर्वांना आपण गणवेश वाटतो, पण त्याच्या शेजारीच ओपनचा मुलगा बसलेला असतो आणि त्याला गणवेश नाही मिळाला तर मग तो नाराज होतो. ही भावना केवळ गुरुजींच्याच मनामध्ये येऊ शकते आणि तुमच्या भावनेची आम्ही दखल घेतलेली आहे. मुख्यमंत्री महोदयांना मी 2 दिवसापूर्वी भेटलो, आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो. खरं तर हे जाहीर करण्याचा अधिकार हा अर्थमंत्र्यांचा असतो आणि मी तुम्हाला सांगतो की येतं बजेट ज्यावेळेला तुम्ही वाचाल त्यावेळेला मुलांच्या मनामधली ही भावना 100% पूर्ण झालेली असेल एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. हे सरकार केवळ एक तुमच्यापुरतं काम करतं असं नाही तर प्रत्येकाचे प्रश्न असतील, ते शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ते कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, ते महिलांचे प्रश्न असतील, निर्णय घेण्याच्या संदर्भात सरकार कधीही मागे राहिलेलं नाही. आणि शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आदरणीय फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाल्यानंतर निर्णय घेण्याची एक प्रचंड प्रक्रिया सुरू झाली. आपले जसे प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित होते तसे माध्यमिक शिक्षकांचे सुद्धा प्रश्न प्रलंबित होते. अनेक संस्थांमध्ये 2-2, 4-4, 5-5 हजार रुपयावर शिक्षकांना राबवून घेतलं जात होतं. कोणीही ह्या प्रश्नाकडे 18 वर्षामध्ये बघितलेलं नव्हतं. परंतु ज्या दिवशी आपला शिक्षक दिन होता त्या दिवशी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं की शिक्षक दिनाच्या नुसत्या शुभेच्छा देऊन चालणार नाहीत तर शिक्षकांचे सगळे प्रश्न सुद्धा सोडवले पाहिजेत. आणि ते जे सांगितलं मी आपल्याला सांगू इच्छितो की 18 वर्ष जे शिक्षक विनाअनुदानित होते, ज्यांची टप्पावाढ झालेली नव्हती, अशा 61,000 शिक्षकांचा एका वेळेला आम्ही निर्णय केला आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी 1,100 कोटी रुपयाचं पॅकेज हे शिक्षकांना उपलब्ध करून दिलं. आणि त्याच्यामुळे मागण्या अनेक असतात. 2005ला जे शिक्षक सेवक म्हणून लागले त्यांची मागणी होती की आम्ही नोकरीला लागलो त्या तारखेपासून आम्हाला जुनी पेन्शन मिळावी. खरं तर याच्यावर अनेक कोर्ट केसेस झाल्या, कोर्टाचे निकाल सरकारच्या बाजूने लागले, सुप्रीम कोर्टामध्ये अपील चालू आहे. पण तुम्ही आपल्याला एकच गोष्ट सांगू इच्छितो की मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, आता तर मुख्यमंत्री महोदय स्वतः बोलतीलच तुमच्याशी, त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या कमिटीचा रिपोर्ट आहे या संदर्भात काय करायचं तो माझ्याकडे घेऊन या, आपण उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करतो आणि या संदर्भात, कारण हा निर्णय जो आहे हा शिक्षकांपुरता मर्यादित आहे. कारण असा अन्याय कोणावरही झालेला नाही, कारण इतर ठिकाणी शिक्षक सेवक ही कॅटेगरीज नसते. आणि त्याच्यामुळे इथं जे झालेलं आहे याच्या संदर्भात जे काय मुख्यमंत्री महोदय त्याच्यावर विचार करणार आहेत तो ज्यावेळेला त्यांची मीटिंग होईल, आता ते स्वतःच बोलणार आहेत त्याच्यामुळे त्या बाबतीत मी काय बोलणं योग्य नाही. परंतु एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की तुमची छोटीशी जरी मागणी असेल तरी प्रत्येक गोष्ट आम्ही एवढ्या काळजीपूर्वक करत असतो. अनेक वेळेला मी निवडणुकीमध्ये बघितलेलं आहे की ज्यांच्यासाठी, ज्या माध्यमिक शिक्षकांसाठी मी एवढा मोठा निर्णय घेतला
परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र दुसऱ्याच कुठल्या गोष्टीचा इश्यू केला जातो. म्हणजे 1100 कोटी रुपये दिले, त्याला बजेट तरतूद केले, परंतु त्याचा GR हा निघू शकलेला नव्हता. त्यावेळेला आचारसंहिता अचानक लागल्यामुळे त्याचा एवढा मोठा त्या इलेक्शनमध्ये इश्यू केला गेला, जणू काही आपल्यासाठी घडणारच नाही. म्हणजे देणारे राहिले बाजूला आणि गैरसमज जो पसरवला गेला, मला त्याचं आश्चर्य वाटतं. खरं तर आमच्या जागी दुसरं कुठलं सरकार असतं तर GR काढताना मुळातच नियम असा आहे की ज्या तारखेला GR निघतो त्याच तारीखपासून तो पगार सुरू होतो. परंतु आमचं शिंदे साहेबांचं असं सरकार आहे की हा निर्णय घेताना आम्ही सांगितलं की जे आम्ही घोषित केलेलं आहे आणि ज्याला आम्हाला GR काढायचा होता त्या 1 जानेवारीपासून आम्ही शिक्षकांचे पगार सुरू केलेले आहेत. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की मागण्या अनेक असतात. तुमची मागणी होती की शिक्षकेतर कामं आपल्याला देऊ नये, ताबडतोब त्याचा GR काढला आणि त्याच्यामध्ये जे जनगणना आणि इलेक्शन हे प्रत्येकाला कंपल्सरी असतं, हे 2 विषय वगळता तुम्हाला एकही अशैक्षणिक काम देऊ नये असा GR त्या ठिकाणी काढलेला आहे. आणि ज्या ठिकाणी माझ्याकडे अशा तक्रारी आल्या की अमुक एका समारंभाला जिल्ह्याच्या गेटवर फुलं देण्यासाठी शिक्षकांना दिलं, त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांवर कारवाई सुद्धा करण्याचे आदेश हे मी शिक्षण मंत्री म्हणून दिलेले आहेत. शेवटी शिक्षण हे एक पवित्र कार्य आहे आणि ह्या पवित्र कार्यामध्ये काम करत असताना तुम्हाला आवश्यक तो मान सुद्धा मिळाला पाहिजे. मोदी साहेबांची इच्छा आहे की एक नवीन अशी दिशा मुलांच्या भवितव्याला दिली पाहिजे आणि ही दिशा कोण देणार आहे तर तुम्ही देणार आहात. मला स्वतःला असं वाटतं की मनुष्याला जीवदान कोण देतं? डॉक्टर देतो. आणि विद्यार्थ्यांना नवीन दिशा आणि नवीन जीवन कोण देतं तर तो शिक्षक देतो. आणि त्यामुळे जसं डॉक्टरच्या गाडीवर DR लिहिलेलं असतं तसं तुमच्या गाड्यांवर TR लिहिण्याची सुविधा सुद्धा लवकरच देण्याचा आमचा विचार आहे. मी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांशी एवढं तुमच्याबद्दल आत्मीयता आहे की तुम्हाला एक दर्जा मिळाला पाहिजे. उद्या तुमची गाडी कोणी अडवता कामा नये, याच्यामध्ये एक शिक्षक बसलेला आहे जो मुलांना नवीन दिशा देतो. अशा तऱ्हेचा बदल महाराष्ट्रामध्ये घडला पाहिजे. आणि हा घडवत असताना गुणवत्तापूर्व शिक्षक हे सुद्धा आपल्याला विद्यार्थ्यांना द्यायला लागेल. आणि म्हणून आपल्याला मी एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो की हे करत असताना आम्ही लेटेस्ट टेक्नॉलॉजी आणतोय. शिक्षकांना रेज आपले पेपर मुलांचे तपासायला लागतात, त्याच्याऐवजी हे पेपर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपोआप तपासले जातील का आणि तुमचं पेपर तपासण्याचं काम कमी करून मुलांच्या गुणवत्तेवर तुम्ही अधिक लक्ष देऊ शकाल का याच्यावर सुद्धा आम्ही निश्चितपणे विचार करतोय. एक गोष्ट या ठिकाणी सांगण्यात आली की बाहेर जी शिक्षक राहतात आणि हेडक्वार्टरला राहत नाहीत म्हणून त्यांचा पगार कापला गेला, असं कुठेही घडलेलं नाही. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये साहेब असं आहे. तुम्हाला आत्ता विचारलं काय आहे की तिथल्या आमदारांनी हा प्रश्न उपस्थित केला होता, त्याच्यामुळे नाईलाज असतो तेवढ्यापुरतं करायला झालं. पण महाराष्ट्रामध्ये कुठेही असा पगार शिंदेसाहेब कट केलेला नाही आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला एकच सांगतो, एक करा, शाळेवर जाताना वेळेत चला. वेळेत तुम्ही पोचला तर कोणी तुमचा पगार कट करणार नाही, याचं मी तुम्हाला शिक्षण मंत्री म्हणून ग्वाही देतो. सगळीकडे आता चांगले रस्ते आहेत. प्रत्येक गावामध्ये काय चांगली राहायची सोय नसते. 5-10 किलोमीटरवर तुम्ही राहत असला आणि मोटरसायकलने शाळेमध्ये जात असला तर शाळेमध्ये वेळेवर पोचा, एवढीच माझी अपेक्षा आहे. शिक्षणामध्ये एवढ्या आम्ही तुम्हाला सुधारणा करून दाखवू की इंटरॅक्टिव्ह एज्युकेशन करत असताना आम्ही इंटरॅक्टिव्ह TV, स्मार्ट TVज सगळ्या ठिकाणी देतो. उद्या तुम्हाला पटसंख्या सुद्धा कळवायला लागणार नाही, आपोआप त्याची नोंद ही राज्य शासनाकडे होईल. एवढं आम्ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी शिक्षण क्षेत्रामध्ये आणतोय. आणि अनेक घोषणा ज्या आदरणीय मुख्यमंत्री आता महोदय आपल्याला सांगतील की मुख्यमंत्री महोदयांचं आदरणीय पंतप्रधानांवर एवढं प्रेम, एवढी निष्ठा आहे की तेवढंच प्रेम हे मुख्यमंत्री महोदयांवर आदरणीय पंतप्रधान करतात. आणि त्याच्यामुळे तुम्ही ज्याला TV बघत असाल त्याला आदरापोटी जर आमचे मुख्यमंत्री थोडेसे बाजूला राहिले तर प्रधानमंत्री लगेच त्यांच्या हाताला धरतात आणि आपल्या शेजारी त्यांना आणून उभं करतात. हा मान भारतातल्या कुठल्याही मुख्यमंत्र्याला मिळालेला नाही. आणि त्याच्यामुळे नवीन शिक्षण धोरणाच्या संदर्भात आणि ते राबवत असताना जेवढं प्रेम आदरणीय पंतप्रधानांना आहे तेवढंच प्रेम आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना आहे. मग त्या टिंकरिंग लॅब्स असतील, रोबोटिक्स लॅब्स असतील, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, प्रत्येक गोष्ट
एवढी मी अपेक्षा करतो. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना पुढे जायचं आहे आणि त्याच्यामुळे शिंदेसाहेब तुम्हाला एकच सांगतो की मी घाईत का असतो. तुमचीच लोक सकाळी 7 वाजल्यापासून बसलेली असतात. मी ब्रेकफास्टसुद्धा माझ्या गाडीमध्ये घेतो, अगोदर तुम्हाला भेटतो. परंतु नेहमी तुमचं जे शिष्टमंडळ आलं, मी गाडीत बसताना नेहमी मला भेटलं, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण अर्धा दिवसाचा वेळ हा मी केवळ शिक्षक समितीला देणार आहे आणि तुमचे सगळेच्या सगळे प्रश्न हे त्या ठिकाणी सोडवणार आहेत. CM साहेबांचं भाषण व्हायचं आहे, परंतु तुमची एक मागणी होती की संगणक परीक्षेला आम्हाला बसण्यासाठी वेळ द्या. 2 परीक्षा ठेवलेल्या आहे, त्याच्यामुळे कुठलीही अडचण ही तुम्हाला येणार नाही. ज्यांना पहिल्या परीक्षेला बसता येणार नाही त्यांना दुसऱ्या परीक्षेला बसण्याची मुभा दिलेली आहे. कोण जर तुम्हाला सांगत असेल की कमी पटसंख्येच्या शाळा बंद होणार तर ही केवळ अफवा आहे, असं काहीही होणार नाही. शासनाने असा निर्णय कधीही घेतलेला नाही. शालार्थ याच्यामध्ये सुधारणा होते आहे, हे आम्ही सगळं करतोय. तुमच्या वेळेवर पगार होण्याच्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी आत्ताच मला चर्चा केली येताना माझ्याबरोबर गाडीमध्ये आणि मला म्हणत होते की कुठल्याही परिस्थितीमध्ये थोडासुद्धा वेळ हा शिक्षकांच्या पगारामध्ये होता कामा नये आणि त्याच्यासाठी आम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाबरोबर आमची बोलणी चालली आहे. कशी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी घेता येईल आणि तुमचा पगार कसा वेळेवर तुमच्या खात्यावर पोचेल याची आम्ही निश्चितपणे खात्री घेऊ. मध्यंतरीच्या काळात काही जिल्ह्यामध्ये असं झालेलं होतं की जे 7व्या वेतनाचा जो फरक वगैरे देताना त्यांनी शिक्षकांसाठी पाठवलेल्या वेतनातून दिला आणि त्याच्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये 1 महिन्याचा वगैरे फरक पडत होता. आदरणीय मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांशी बोललेले आहेत. ही रक्कमसुद्धा आता आमच्या खात्यावर येते आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला एक असे मुख्यमंत्री लाभलेले आहेत की ज्यांच्याकडे मागणी करायला लागत नाही, ते स्वतःहून आम्हाला विचारत असतात की काय करायचं. आणि म्हणून PM श्री योजनांच्याबद्दल स्वतः साहेब तुमच्याशी बोलतील. परंतु मुलांसाठी जे टॉयलेट्स लागतात, मला नेहमी मुख्यमंत्री साहेब विचारत असतात की मुलांसाठी चांगले टॉयलेट्स पाहिजेत आणि त्याची सफाईसुद्धा वेळेवर झाली पाहिजे. त्यांनी मला कॅबिनेटमध्ये सांगितलं की याच्या पुढच्या काळामध्ये तुमच्याकडे ज्या मुलांसाठी टॉयलेट्स असतील, ग्रामपंचायतीला हे काम देण्यात येईल की त्यांचा कर्मचारी येईल आणि तुमचे टॉयलेट्स त्या ठिकाणी साफ करून देईल, जेणेकरून मुलांना तुम्ही चांगल्या सुविधा देऊ शकाल. 590 कोटी रुपये हे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली नुसते टॉयलेट्स आणि तुमच्या कंपाऊंड वॉल बांधण्यासाठी दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे अनेक गोष्टी बोलता येतील. आणि एवढं बोलत राहिलो तर मला असं वाटतं की आम्ही स्वतः भाग्यवान आहोत की आम्ही अशा मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करतो की ज्यांना जनतेबद्दल काळजी आहे. आणि तुम्हाला एवढे 4 पानं भरून तुमच्या मागण्या आहेत. आता जर भाषण करायला लागलो तर मला 1 तास भाषण करायला लागेल. मुख्यमंत्री महोदय असे आहेत की खरं तर त्यांच्या शेड्यूलमध्ये हा 16 तारीख आलेली नव्हती. शिंदेसाहेब थोडीशी चूक तुमची सुद्धा आहे की तुम्ही मला न विचारता 16 तारीख घेतली, मी तुम्हाला 20 तारीख देत होतो. मुख्यमंत्री महोदयांना खरं तर आज वेळ नव्हता, जळगावला जायचं होतं. 3-4 अत्यंत महत्त्वाच्या मीटिंग त्यांच्या आहेत. परंतु असे मुख्यमंत्री की रात्रीच्या रात्री त्यांनी आपला निर्णय बदलला, एका दिवसामध्ये तुमचा कार्यक्रम घेतला आणि आज जळगावला न जाता तुमच्या कार्यक्रमाला ते उपस्थित आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज्या ज्या तुमच्या मागण्या आहेत ह्या सगळ्यांच्या संदर्भात मुख्यमंत्री साहेब तर बोलतीलच, परंतु मी एक डिटेलमध्ये मीटिंग घेईन आणि समितीचं जे स्थान आहे ते आमच्या हृदयामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये शिंपी साहेबांनी त्या काळामध्ये जे केलं ते कोणीही विसरणार नाही. आणि एक जी परंपरा आपल्या समितीला आहे, ही परंपरा अशी आहे की तुमचं काम अव्याहतपणे चालू आहे. दरवर्षी काय तुम्ही तुमचं अधिवेशन घेत नाही, 3 वर्षातून एकदा घेता. त्याच्यामुळे याच्या पुढच्या काळामध्ये जे लोक 3 वर्षातून एकदा अधिवेशन घेतात त्यांच्यासाठी स्पेशल अशा सुट्ट्या डिक्लेअर केल्या जातील. दरवर्षी सुट्ट्या डिक्लेअर केल्या जाणार नाही, एवढं या प्रसंगी सांगतो. अनेक जे आपण या ठिकाणी काही धोरणामध्ये अपेक्षा व्यक्त केलेली की काही बदल करावे, निश्चितपणे तुमच्याशी चर्चा करून हे सगळं केलं जाईल याची आपल्याला खात्री देतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आपण आलेले आहात. पुढच्या काळामध्ये अशा सुविधा निर्माण केल्या जातील की तुम्हाला जर डायरेक्ट गडचिरोलीवरून शिक्षण मंत्र्यांशी बोलायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही बोलू शकाल. एवढी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आम्ही महाराष्ट्रामध्ये आणू एवढी आपल्याला ग्वाही देतो आणि आपण दिलेल्या प्रेमाबद्दल आपला आभारी आहे. वेंगुर्ला शहरामध्ये आमच्या सर्व जिल्ह्याच्या समितीच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे हे यशस्वी करण्यामागे.
कोरगावकर साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी या निमित्ताने मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा आपणा सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचं वेंगुर्ला शहरामध्ये मनापासून स्वागत करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो. यानंतर आपण उत्सुक आहोत महाराष्ट्र राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या समृद्धीचं प्रगतशील विजन डोळ्यासमोर ठेवून कार्यरत राहणारे महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं जोरदार टाळ्याने स्वागत करूया आणि आजच्या या महाअधिवेशनाला ते सर्वांना संबोधित करतील. छत्रपती शिवाजी महाराज की. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आयोजित 17वे त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशन या ठिकाणी संपन्न होतोय. आजच्या या राज्यव्यापी महाअधिवेशनाला उपस्थित स्वागताध्यक्ष आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंतजी, राजन तेलीजी, ब्रिगेडियर सुधीर सावंतजी, राज्याध्यक्ष माननीय उदय शिंदेजी, राजन कोरगावकरजी, विजय कोंबेजी, काळूजी बोरसे, आबा शिंपी, प्रशासनाचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शिक्षक शिक्षिका बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आजच्या या महाअधिवेशनाला उपस्थित आपल्या सर्वांचंच मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे येताना आम्ही पाहिलं, केसरकर साहेबांनी मला दाखवलं हा सगळा समुद्र किनारा आणि वेंगुर्ल्यातला समुद्र किनारा, तो निसर्ग आणि अतिशय हा सुंदर सगळ्यात असलेला भाग आणि बरोबर अधिवेशन देखील तुम्ही अशा स्थळी आयोजित केलं, त्याबद्दल पर्यटनही देखील होणार आहे, बरोबर ना. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे या वेंगुर्ल्यामध्ये आपले 2 दिवसीय अधिवेशन सुरू आहे. यामध्ये काल आणि आज विचार मंथन होईल, विचाराचं आदान प्रदान होईल आणि काही ना काही चांगलं या महाअधिवेशनातून आपण घेऊन जाल असा मला विश्वास आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या राज्यात, आपल्या देशात गुरु या संकल्पनेला फार महत्व आहे. आपण म्हणतो गुरु म्हणजे साक्षात परब्रह्म. आई वडिलांनंतर या गुरुचं, शिक्षकाचं स्थान आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आदराचं आहे, हे कुणालाही नाकारता येणार नाही. खरं म्हणजे आपण या भावी पिढीवर एक चांगले विचार, त्यांच्यावर चांगला संस्कार आपण घडवता. खरं म्हणजे कुंभार जसं मातीला आकार देतो, तसं तुम्ही या भावी पिढीला
या नवीन पिढीला आकार देण्याचं, संस्कार घडवण्याचं अतिशय मोलाचं काम करता. त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आपलं सगळ्यांचं मोठं स्थान आहे. मगाशी केसरकर साहेब म्हणाले की डॉक्टर जीवदान देतो. खऱ्या अर्थाने जीवनाला दिशा देण्याचं काम आपण शिक्षक करता. त्याबद्दल मला आपल्याबद्दल खूप आदर आहे. मला आठवतंय आपले जुने दिवस. मी देखील आमच्या ठाण्यातल्या किसननगरमध्ये महापालिकेच्या शाळेत शिकलो. आजही मला आठवतंय ते आमचे गुरुजी रघुनाथ परब सर, तेव्हा आम्ही गुरुजी म्हणायचो. आणि त्यांचं प्रेम, त्यांची भावना, त्यांची आपुलकी. त्यावेळची शाळा, आता तर शाळेच्या मोठ्या इमारती होतात, पण त्यावेळच्या शाळा आपल्याला माहीत आहे. आपल्या चाळी वजा शाळा, दरवाजे असतील नसतील, स्वच्छता आपण करायची, साफसफाई करायची आणि मग ते शिक्षण आपल्याला ज्ञानार्जन करायचं. अशी परिस्थिती पण काळ होता. काळ बदलत गेला. आज गुरुजी आणि आता मगाशी आपण काय म्हणाले टीचर. आणि काळानुरूप परिस्थिती बदलती आहे, सगळं बदलतंय. आणि खऱ्या अर्थाने आज ही आपण गुरुजी ते टीचर. आणि मगाशी केसरकर साहेब म्हणाले ते बरोबर आहे. तुमचंही देखील या समाजामध्ये फार मोलाचं योगदान आहे. मोलाचं योगदान आहे. समाज घडवताय, पिढी घडवण्याचं काम करताय, त्याला संस्कार देण्याचं काम करताय, त्याला आकार देण्याचं काम करताय. हे काय सोपं काम नाहीये. आणि म्हणून तुम्हाला डॉक्टर प्रमाणे काय तुम्ही म्हणालात यार, म्हणजे वेळेवर शाळेत पोचण्यासाठी, बरोबर ना? आणि यांच्यावर काय बंधनं लावता? हे सगळं आपल्याला शिकवणारे लोक आहेत. सरकार बिलकुल त्या मताचं नाही. हे सरकार तुमचं आहे. आणि शेवटी सरकार जे स्थापन झालं आपल्याला माहित आहे. मी काय राजकारणात जाणार नाही, परंतु 6-7 महिन्यापूर्वी हे सर्वसामान्य लोकांच्या मनातलं आम्ही सरकार स्थापन केलं. आणि खऱ्या अर्थाने शिक्षक याचं किती महत्व आहे. शिक्षक काय काय करू शकतो. पिढी घडवतोय तर बरंच काय करू शकतो. तेव्हा आम्हाला त्याची जाणीव आहे. तुम्हाला मंत्री पण आम्ही चांगला दिलाय, बरोबर ना? कारण आपल्याला माहित आहे जेव्हा आम्ही सुरुवातीला आम्ही तिकडे होतो, मला खूप प्रेशर होता. सगळंच बघायचं, कसं करायचं, मीडिया बघा, हे बघा, ते बघा. मी लगेच मला थोडंसं सेन्स आहे. मी यांना म्हणालो ही बाजू जरा मीडियाची तुम्ही सांभाळा. शांतपणे अगदी सगळ्या गोष्टी आपल्याला ज्या, बरोबर ना? तुम्हालाही वाटलं असेल बरोबर एकनाथ शिंदेने माणूस शोधलाय. आणि ते आता तुमचे शिक्षण मंत्री आहेत. आणि मला आपल्याला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो. मी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आम्ही या राज्यामध्ये अनेक निर्णय गेल्या 6-7 महिन्यात घेतले. त्यामध्ये शिक्षक आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, माता भगिनी आहेत, विद्यार्थी आहेत. आपण जर, मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही, पण जे निर्णय तुम्ही वाचलेत तर या निर्णयामध्ये या राज्याचं हित, या राज्यातल्या सर्वसामान्य घटक, या राज्यातला सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून आम्ही निर्णय घेतलेत. एकही कॅबिनेट आमची अशी नाही की आमचा कुठला वैयक्तिक काम, वैयक्तिक निर्णय कुणासाठी तरी कुणाच्या फायद्यासाठी घेतलेला आपल्याला दिसेल. सगळे घेतलेले निर्णय या राज्याला पुढे नेण्यासाठी, या राज्यातला प्रत्येक घटक या सर्वांगीण विकास होण्यासाठी, तो मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठीच आम्ही निर्णय घेतलेत. त्याचं आम्हाला समाधान आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगू इच्छितो, ज्या ज्या ठिकाणी या राज्यात किंवा राज्याच्या बाहेर देखील आम्ही जेव्हा जातो कार्यक्रमाला, त्या ठिकाणी उदंड असा प्रतिसाद आणि तुमचं प्रेम पाहायला मिळतं. हीच खऱ्या अर्थाने केलेल्या कामाची पोचपावती आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की या
बदलत्या काळात आपल्या ज्या काही मागण्या आहेत, बऱ्याचशा मागण्या तर केसरकर साहेबांनी या ठिकाणी सांगून टाकलेल्या आहेत की त्यावर आम्ही निर्णयच घेतलेले आहेत. कारण शेवटी शिक्षक हा ज्ञानदानाचं काम करत असतो, दुसऱ्याला शिकवण्याचं काम करत असतो, पिढी घडवण्याचं काम करत असतो. त्यामुळे तुमच्यावर कुठलीही अशा प्रकारची बंधनं आम्ही टाकणार नाही, टाकू दिली जाणार नाही. अगदी मोकळेपणाने तुम्ही शिकवण्याचं पुण्याचं काम केलं पाहिजे. काही ठराविक गोष्टी सोडल्या तर बऱ्याचसं काय जे काय काम तुम्हाला पूर्वी दिलं जात होतं ते बिलकुल दिलं जाणार नाही, ते रद्द केलं जाईल, काढून घेतलं जाईल. शेवटी आम्ही जेव्हा तुमच्याकडून काही अपेक्षा करतो असतो, शिक्षणाचा दर्जा उंचावला पाहिजे, विद्यार्थ्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, त्यांना चांगलं शिकवलं पाहिजे. आता स्पर्धात्मक युगामध्ये आपण पुढे गेलं पाहिजे, ही भावना जेव्हा आमची आहे, मुलांच्या पालकांची आहे, त्याचबरोबर तुमच्या ज्या काही सूचना असतील, तुमच्या काही अडचणी असतील, तुमचे जे काही प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्या देखील सोडवण्याची जबाबदारी सरकार म्हणून आमची आहे. सरकार म्हणून आमची आहे, ती आम्हाला टाळता येणार नाही. आणि म्हणून राष्ट्रीय स्तरावरील शिक्षण सर्वेक्षणामध्ये देखील आपल्या मागील कालावधीपासून मोठी आपल्या शिक्षकांनी झेप घेतली आहे. त्यात सरकारी शाळांचा वाटाही आपला खूप मोठा आहे. त्यामुळे पालकांचा व समाजाचा सरकारी शाळांवरील विश्वास देखील वाढत चालला आहे. काही ठिकाणी आपले लोक त्या ठिकाणी शाळेमध्ये सरकारी शाळा असं कोण म्हटलं की सरकारी शाळेमधला मुलगा, महापालिकेच्या शाळेतला मुलगा, जिल्हा परिषदच्या शाळेतला मुलगा चांगला परफॉर्मन्स करत नाही असं कुणालाही म्हणता येणार नाही. तुमच्या समोर हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालाय, तो महापालिकेच्या शाळेत शिकून झालाय. त्यामुळे केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या कार्यमान जी प्रतवारी आहे त्याच्यामध्ये परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स एकूण 1000 गुणांपैकी महाराष्ट्राला 928 गुण मिळाले आणि देशामध्ये आपण पहिला क्रमांक पटकावलाय. ही आपल्यासाठी मोठी अचिव्हमेंट आहे. याच्यात तुमचं योगदान आहे, तुमचं डेडिकेशन आहे, तुमचं डिवोशन आहे, या सगळ्या गोष्टी आहे, तुमचे कष्ट आहे, तुमचा प्रामाणिकपणा आहे. आणि म्हणून या आपल्या सगळ्यांचं मी मनापासून शिक्षकांचं, शिक्षण विभागाचं अभिनंदन करतो आणि मंत्री महोदयांचं पण अभिनंदन करतो. त्यांचं अभिनंदन केलं तर तुम्हाला जास्ती देत राहतील ना काय ना काय. आणि सगळ्या तुमचे निवेदन माझ्याकडे आहेत. आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थाने मी माशी म्हटलं, किती तंत्रज्ञान आलं, काही आलं, टेक्नॉलॉजी आली, तिथं पाहिजेच, परंतु हे सगळं आलं तरी शिक्षकांची जागा कोणी घेऊ शकत नाही, कुणालाही घेता येणार नाही. ही वस्तुस्थिती आहे, ते खरं आहे. मी जे आहे ते खरं बोलतो. मी काही असं काही न होणारं बोलत नाही आणि काहीतरी चांगलं वाटावं लोकांना म्हणून मी बोलत नाही. मी आपला साधा माणूस आहे, साधा कार्यकर्ता आहे आणि जे आहे ते खरं आहे ते बोलणार. त्याच्यामध्ये राज्याचं, तुमच्या सगळ्यांचं हितच असेल. आणि म्हणून भारत हा आपला सगळ्यात तरुणांचा देश आहे. पुढील जी आपली तरुण पिढी सक्षम करण्यासाठी तुमचं योगदान फार महत्वाचं आहे. त्याचबरोबर सरकारची जबाबदारी आहे, ती देखील आम्ही पार पाडणार. विद्यार्थ्यांना शिक्षणाबद्दल गोडी वाटावी, त्याचबरोबर नवीन शैक्षणिक धोरणानुसार मातृभाषेतील शिक्षणावर भर देण्याचं काम आपलं आहे. त्याचबरोबर इंग्रजी, विज्ञान आणि गणित या विषयांची देखील आवड या विद्यार्थ्यांमध्ये व्हावी, यासाठी देखील आपला सगळ्यांचा प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून आदरणीय मगाशी केसरकर साहेबांनी सांगितलं, आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने नव्या शैक्षणिक धोरणाची घोषणा केली. आणि त्यांच्या संकल्पनेतील नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे भविष्य काळातील एक सुवर्ण संधी आहे. शेवटी विद्यार्थ्यांना आपल्याला त्याचं शिक्षणामध्ये दर्जा वाढवणं, अपग्रेड करणं, नवीन जे जगात सुरू आहे त्याची माहिती, त्याचं अवलोकन करणं, त्यांच्या ज्ञानामध्ये भर टाकण्याचं काम करणं, हे सगळं त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून या धोरणानुसार आपल्या राज्यात देखील तुम्ही पुढे जाताय, तुम्ही पावलं टाकताय आणि आजवर शिक्षणामध्ये दिशादर्शक काम करून
देशाला आपण नवीन नवीन प्रयोग आणि विचार दिलेले आहेत. शेवटी महाराष्ट्राचं एक देशात महत्व आहे, मोठं महत्व आहे. आणि म्हणून राज्यातील सर्व मुला मुलींना या ठिकाणी समान व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी राज्य शासनाने देखील केंद्र शासनाच्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत काही महत्वाचे आणि सर्व समावेशक निर्णय देखील घेतलेत, हे देखील मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. आणि म्हणून या राज्यातल्या शैक्षणिक धोरणाला आकार देणं, चांगलं त्याला पुढे नेणं हे देखील उद्दिष्ट आहे. आणि त्यासाठी मगाशी म्हटल्याप्रमाणे शिक्षण विभागातील देखील आपले जे काही मुद्दे आहेत, अडचणी आहेत, त्या देखील दूर करायच्या आहेत. आणि म्हणून शिक्षण व्यवस्था दर्जेदार करण्यासाठी जी रिक्त पदं आहेत ती भरलीच पाहिजे, याच्याबद्दल कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. आणि म्हणून केंद्र प्रमुखांची रिक्त पदं आपण भरतोय. राज्यातल्या 4860 केंद्र प्रमुखांच्या पदापैकी आपण मॅक्झिमम तातडीने किती भरतोय? सगळे भरतोय. शिक्षकांची 30,000 पदं आपण भरतोय. हा देखील एक मोठं टार्गेट आहे. आणि त्याचबरोबर ही पदं भरण्यासाठी देखील जी पद्धत आहे ती आपण सोपी सुटसुटीत करतोय. त्याचबरोबर जवळपास या शाळा बाह्य मुलांच्या ज्या काही समस्या आहेत, मध्यान्ह भोजन असेल, व्यक्तिगत लाभाच्या इतर योजना आहेत, मगाशी आपला गणवेशाचा विषय निघाला, बरोबर ना शिंदे साहेब? तुम्ही काय जावळीचे आहे मगाशी बोलले, त्यामुळे आपलं बिलकुल चांगलंच होऊन जाईल. आपुलकीने आपण म्हटलात. खरं म्हणजे मी देखील एक दुर्गम भागातून, दुर्गम खेड्यामध्ये माझा जन्म झाला आणि या राज्याचा मुख्यमंत्री होण्याचं भाग्य मला मिळालंय. त्यामुळे प्रत्येकाच्या अडचणींची जाण मला आहे. आणि म्हणून आज आपल्याला ज्या काही त्रुटी आहेत, आपलं निवेदन माझ्याकडे प्राप्त झालेलं आहे. मी सविस्तर काही याच्यावर बोलू इच्छित नाही, परंतु या सगळ्या त्रुटी दूर करण्यासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये मैलाचा दगड ठरतील असे महत्वाचे निर्णय आपण विषय त्याला प्राधान्य आपलं सरकार देणार आहे. आणि म्हणूनच राज्यातल्या खाजगी विना अनुदानित शाळांच्या अनुदानाबाबतचा जो काही विषय होता, मगाशी केसरकरांनी सांगितलं की तो देखील आम्ही जवळपास 61,000 शिक्षक आणि 1100 कोटी रुपये देण्याचा निर्णय तात्काळ घेऊन टाकला. आणि म्हणून मी आणि उपमुख्यमंत्री दोघंही या शैक्षणिक विभागामध्ये ज्या ज्या काही अडचणी, ज्या त्रुटी, ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याला प्राधान्य देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून मगाशी ज्या काही बदल्या असतील, जिल्हा परिषद, त्याचबरोबर काही स्थलांतरण आहे, ते देखील आपलं मला वाटतं जालना जिल्ह्यातलं जिल्हा परिषद श्रीराम तांडा येथील शाळेमुळे 100% स्थलांतर रोखलं गेलं. मला या ठिकाणी सांगायला आपल्याला आनंद वाटतो की आपल्या शाळांना कुणालाही बोर्ड दाखवण्याची आवश्यकता नाही. चंद्रपूर जिल्ह्यातलं पाल्डो इथली जिल्हा परिषद शाळा कोणत्याही सुट्टी विना 365 दिवस तुम्हीच शिक्षक सुरू ठेवले, त्याने अविरत सुरू आहे. आणि तो तिथं वेटिंगला आहेत मुलं प्रवेशासाठी. त्याचबरोबर तोरणमळ येथे जिल्हा परिषदेची शाळा आजूबाजूच्या 29 पाड्यावरील मुलांसाठीची आदर्श निवासी शाळा म्हणून त्याची गणना आहे, त्याला पारितोषिक मिळालं. अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे शिक्षक हा अतिशय प्रामाणिकपणे जेवढं काही करायचं रोजचं शिकवण्याचं कर्तव्य पार पाडत असतानाच जे काय आपण नवीन नवीन इनोव्हेटिव्ह प्रयोग करताय, काही जे करताय, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये नक्की भर पडते आहे. आणि म्हणून तुमचं हे डेडिकेशन फार महत्वाचं आहे. तुम्ही असंच काम करत राहा. तुम्ही निवेदन मला दिलेलं आहे आणि ज्या त्रुटी आहेत त्या नक्की आपण दूर करू. यामध्ये जी सगळ्यात तुमची महत्वाची जी काही मागणी आहे त्या बाबतीत देखील उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी मध्ये सुतोवाच केलं होतं. शेवटी निर्णय घेणारं सरकार, धाडसी निर्णय घेणारं सरकार, तुमच्या मनातलं सरकार आज राज्यात बसलेलं आहे. त्यामुळे जी काही इतक्या वर्षाची जी प्रलंबित विषय, जो जुनी पेन्शनचा विषय आहे, त्याला देखील, त्याच्यावर देखील शैक्षणिक विभाग, मी नेहमी शालेय शिक्षण मंत्र्यांना सांगत असतो, याच्यामधल्या ज्या काही तांत्रिक बाबी, कायदेशीर बाबी, आर्थिक बाबी, ज्या ज्या कशा कशा आपल्याला टप्प्याटप्प्याने पुढे जाता येईल यावर गांभीर्याने आपण काम करतोय. जुना विषय आहे, आम्हाला 6 महिने झाले, थोडा वेळ देणार ना तुम्ही?
थोडा वेळ देणार ना? आणि खऱ्या अर्थाने हे तुमचं सरकार आहे. त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रश्नाला बगल देण्याचं काम सरकार करणार नाही. आम्ही सामोरे जाणारे आहोत आणि म्हणून प्रत्येक प्रश्नाला सामोरे जाणारे हे सरकार आहे. तुमच्या हक्काचं सरकार आहे. फक्त एवढंच आहे, कुठलाही निर्णय आपण घेतल्यानंतर त्याचे दूरगामी परिणाम वाईट होता कामा नये, चांगले झाले पाहिजे. शेवटी तुमच्या भविष्याचा, तुमच्या भवितव्याचा विचार शेवटी तुम्ही इतके वर्ष ही पिढी घडवताय. आणि म्हणून या जुन्या पेन्शनच्या बद्दल देखील उपमुख्यमंत्री महोदय आणि मी या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने आम्ही घेतोय. तुम्ही असा विचार करू नका की हे सरकार आम्हाला या प्रश्नाला बगल देईल, टाळेल. बिलकुल हे मनातलं काढून टाका. फक्त एवढंच आहे की यामध्ये जे काही निर्णय आहे, जे परिणाम आहेत, ते तुमच्या हिताचे असले पाहिजे, राज्याच्या हिताचे असले पाहिजे, या शिक्षण विभागाच्या हिताचे असले पाहिजेत. एवढंच सांगतो. आणि या बाबतीमध्ये देखील आपण आपली जी कमिटी आहे, या आपलं जे प्राथमिक शिक्षण समिती आहे, तुम्ही देखील एक दिवस आपण बसू. यामध्ये काय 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 चर्चा करता येईल, याच्यातून काय मध्यमार्ग काढता येईल, वाया मीडिया काय काढता येईल. सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे. मला तुम्हाला सांगायला या ठिकाणी, तुम्ही मला सांगा की आतापर्यंत जे 2.5 वर्षामध्ये निर्णय थांबवले होते ते या वेगवेगळ्या घटकांसाठी होते. आल्या आल्या आम्ही ते धाडसाने निर्णय घेत सुटलो आणि म्हणूनच या राज्यामध्ये अल्पावधीमध्ये लोक या सरकारकडे आपलं सरकार म्हणून पाहू लागले. हे माझं सरकार आहे म्हणून पाहू लागले. हा मुख्यमंत्री माझा आहे, आपल्यातलाच आहे. मला किती वर्ष तुम्ही बघताय? लांबून बघत असाल, जवळून बघत असाल, ऐकून बघत असाल. माझ्या कामामध्ये काय फरक पडलाय? माझ्यामध्ये काय बदल घडलाय? बिलकुल घडणार नाही. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही तुमच्यासाठी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. हा विश्वास तुम्हाला मी देतो. शेवटी तुमच्या मनामध्ये जे आहे ते मला माहीत आहे आणि म्हणून यावर आम्ही गांभीर्याने काम करतोय. एवढा विश्वास ठेवा, खात्री बाळगा. प्रत्येक प्रॉब्लेमला जर ठरवलं आपण तरच सोल्युशन काढू शकतो, नाही ठरवलं तर काही निघू शकत नाही. परंतु हाच फरक आजच्या सरकारमध्ये आहे. आजच्या सरकारमध्ये आहे. कुठल्याही प्रश्नाला बगल देण्याचं काम, पळ काढण्याचं काम, टाळण्याचं काम हे तुमचं सरकार करणार नाही. हा विश्वास तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. यानंतर नूतन अध्यक्ष, सरचिटणीस आणि राज्य शिक्षक नेते यांची निवड या ठिकाणी होते, त्यांचा सन्मान होतोय. शिक्षक नेते पदी निवड झालेली आहे उदय रामचंद्र शिंदे सातारा, त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती 17व्या त्रैवार्षिक अधिवेशनामध्ये शिक्षक नेते म्हणून निवड झालेली आहे उदय रामचंद्र शिंदे सातारा. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. 2023 ते 2026 या कालावधीसाठी राज्याध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती 17व्या त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशनामध्ये राज्याध्यक्षपदी निवड झालेली आहे विजय दत्तदेव कोंबे, जिल्हा वर्धा. जोरदार टाळ्या वाजूया. त्यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आणि महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य सरचिटणीस पदी ज्यांची निवड झालेली आहे त्यांचं नाव मी पुकारतोय. सिंधुदुर्गच्या या नगरीचे राजन कोरगावकर राज्य सरचिटणीस. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया. त्यांचाही सन्मान या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, आपले मुख्यमंत्री, माझे मुख्यमंत्री, घरचे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र ज्यांना ओळखतो ते आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अमृत हस्ते राजन कोरगावकरजी यांचा सत्कार होतोय आणि आभार व्यक्त करण्यासाठी
धन्यवाद. 17व्या त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशनाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या या उपस्थितीनंतर या कार्यक्रमाचा यथोचित आभार प्रदर्शनार्थात सांगता करत आहेत जिल्हा सरचिटणीस सचिन बंदे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या 17व्या त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशनच्या खुल्या सत्राला आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे आदरणीय नामदारजी एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले, आपल्याला संबोधित केलं आणि आपल्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्यांवरती सुद्धा साहेबांनी आश्वस्त केलं. त्याबद्दल संघटनेच्या वतीने शिंदे साहेब आपलं मनापासून या ठिकाणी आभार. त्याचबरोबर आजच्या या संपूर्ण अधिवेशनचे स्वागताध्यक्ष शालेय शिक्षण मंत्री आदरणीय माननीय नामदार दीपकभाई केसरकर यांचं सुद्धा संघटनेच्या वतीने मनापासून या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. राज्याचे उद्योग मंत्री आदरणीय नामदार उदयजी सामंत साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून या अधिवेशनच्या निमित्ताने आपण आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल आपलं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने मनापासून या ठिकाणी आम्ही सर्व शिलेदार आभार व्यक्त करतोय. त्याचबरोबर माजी आमदार आदरणीय राजनजी तेली साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत आणि या संपूर्ण महाअधिवेशनला सिंधुदुर्ग पोलीस प्रशासन असेल, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय प्रशासन असेल आणि वेंगुर्ला तालुका माननीय तहसीलदार कार्यालय आणि नगर परिषद संपूर्ण या सर्वांचं मनापासून आभार. आणि हे संपूर्ण कव्हरेज ज्या मीडियाने दिलेलं आहे, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल आणि सोशल मीडिया, या सर्व प्रतिनिधींचं आम्ही मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि या अधिवेशनला गडचिरोलीपासून ते बांद्यापर्यंत म्हणजे अवघ्या महाराष्ट्रातील तमाम शिक्षक समितीचे शिलेदार कार्यकर्ते आवर्जून या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. तुम्हा सर्वांचं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं मनापासून मानाचा मुजरा आणि मनपूर्वक आभार. धन्यवाद. Hello. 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 Hello.
माईक चालू आहे का? कृपया स्टेजवर एवढी गर्दी सध्या करू नका, टप्प्याटप्प्याने यावं. स्टेजची क्षमता लक्षात घेता प्रत्येक जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन सन्माननीय राज्याध्यक्ष, राज्य सरचिटणीस, राज्य शिक्षक नेते यांच्या सोबत त्यांच्या अभिनंदनासाठी आपण यावं, परंतु टप्प्याटप्प्याने यावं. मी या मंचावर, व्यासपीठावर जे बांधव आपले येत आहेत त्यांना विनंती, कृपया आपण थोड्या टप्प्याने यावं. या व्यासपीठाची क्षमता लक्षात घेऊन यावं. आपला सर्वांचा जो उत्साह कायम आहे. गेल्या 2-3 दिवसापासून आपण घराच्या बाहेर आहात, प्रवासात आहात. निश्चितच आपण थकला असाल. इथून निघताना काळजी घ्या, सावधतेनं जा, घाई गडबड करू नका. घाटाचे रस्ते आहेत, घाट आहेत, वळणाचे रस्ते आहेत. त्यामुळे आपला सर्वांना, समिती परिवाराला सर्वांना विनंती आहे की आपण खूप सावधतेने, सावकाशपणे घरी जावं. मधात सगळ्या गोष्टी सर्वांनी जायचं, जिल्हा निहाय या, पण एकदम सगळ्या जिल्ह्याचे येऊ नका. पुन्हा विनंती आहे आपल्याला या व्यासपीठाची क्षमता लक्षात घ्यावी. अकोला जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, सरचिटणीस प्रशांत अकोत, शिक्षक नेते, सर्व पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व शिक्षक यांनी व्यासपीठाच्या डाव्या बाजूला यावं. व्यासपीठावर जास्त गर्दी करू नका. पुन्हा विनंती आहे, व्यासपीठावर जास्त गर्दी होत आहे. महाराष्ट्र राज्यामधून आलेल्या सर्व तमाम प्राथमिक शिक्षक बंधू भगिनी, सर्व पदाधिकाऱ्यांचं पुनश्च एकदा या ठिकाणी आभार आहे. अहमदनगर जिल्ह्यामधून या ठिकाणी उपस्थित झालेले राज्याचे उपाध्यक्ष माननीय रायाजी आवटी साहेब, त्याचप्रमाणे नाशिक विभागीय अध्यक्ष सन्माननीय संजयजी धामणे साहेब, शिक्षक नेते सन्माननीय अनिलजी आंधळे साहेब, अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सीतारामजी सावंत सर आणि सर्व पदाधिकारी यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावं. सर्व नवनिर्वाचित सर्व कार्यकारिणीचं या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी स्वागत होत आहे. अहमदनगर जिल्ह्यातून आलेल्या सर्व तमाम कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावं. हॅलो, रायगड जिल्हा अध्यक्ष राजेश जाधव सर, सरचिटणीस विजय एलवे सर आणि सर्व राज्यातून आलेले पदाधिकारी, शिक्षक बंधू भगिनी, आपण आपल्या जिल्ह्याच्या वतीने नवनियुक्त राज्याध्यक्ष विजय कोंबे साहेब आणि सरचिटणीस राजन कोरगावकर साहेब यांचं आपल्या रायगड जिल्ह्याच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतोय. या ठिकाणी आपण सर्वांनी, रायगड जिल्हावासियांनी कृपया व्यासपीठावर या. सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की आपल्या बाहेर जे स्टॉल लावलेले आहेत त्याच्यातील स्वराज्यातील दीपस्तंभ हे आबा शिंपी उर्फ नितीन देवीदास सोनानकर जे आपल्या शिक्षक समितीचे प्रवक्ता आहेत, त्यांच्या पुस्तकाच्या स्टॉलला तुम्ही अवश्य भेट द्या आणि खूप महत्त्वपूर्ण असं पुस्तक आहे. नक्कीच भेट द्या. या ठिकाणी जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक संघातील अनेक कार्यकर्ते महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीमध्ये प्रवेश करत आहेत. त्यामध्ये माजी कार्याध्यक्ष चंद्रकांत ढोके सर, पतसंस्थेचे विद्यमान संचालक विजय कुराडे सर, दल हाडवळे सर, त्याचप्रमाणे माजी सभापती सयाजी हाडवळे सर, सलीम शेख सर, राजू राठोड सर, पाडेकर सर, या सर्व स्वाभिमानी शिक्षकांचं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीमध्ये जाहीर स्वागत. राज्याध्यक्षांना विनंती करतो की या सर्वांचा या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीमध्ये स्वागत करायचंय. धन्यवाद. त्याचप्रमाणे विकास मटाले सर आणि सर्व सहकारी, ज्यांचा फोटो काढून झाला, सत्कार करून झाला असेल, कृपया त्यांनी व्यासपीठाला खाली उतरावं. नवनवीन लोकांना येऊ द्या. प्रत्येक जिल्ह्याला संधी आहे. ज्या जिल्ह्याचा फोटो काढून झाला असेल त्या जिल्ह्यातील मंडळींनी व्यासपीठाच्या खाली उतरावं. छगन चौधरी, दीपक कोष्टी कृपया स्टेजवर येतील. राज्याचे
राज्याचे नवनियुक्त राज्याध्यक्षांचं स्वागत करायचं आहे. छगन चौधरी, दीपक कोष्टी, नांदगाव, खंडेश्वर, जिल्हा अमरावती, कृपया स्टेजवर येतील. विजयजी टोरे अकोला, शिक्षक नेते विजयजी टोरे अकोला यांनी व्यासपीठाच्या डाव्या बाजूला यावं. पुन्हा विनंती आहे बांधवांनो, ज्यांचं काढून झाले असतील फोटो त्यांनी व्यासपीठ रिक्त करावं. इतर जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना संधी देण्यात यावी. व्यासपीठाची क्षमता लक्षात घेता आपण ही काळजी घेऊयात. रस्त्याने जाताना प्रवासामध्ये सुद्धा आपण सर्व बांधवांनी काळजी घ्या. गाड्या सावकाश चालवा, घाई गर्दी करू नये. साईडसाठी जेव्हा रस्ता ट्रॅफिक जाम होईल असेही मध्ये गाडी टाकून ट्रॅफिक नियमांचे पालन करत आपण रस्त्याने प्रवास करावा. आपला प्रवास सुखकर हो. समिती परिवार आपल्या सर्वांच्या सोबत आहे. आपण एकाच परिवारातील घटक आहोत, त्यामुळे सर्वांनी एकमेकांना साथ देऊया. जय समिती. अत्यंत जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झालेलं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती 17वे त्रैवार्षिक राज्य अधिवेशन. समितीच्या सर्व शिलेदारांना कृपया विनंती करतो की आपण प्लीज, जर आपण फोटो काढून झाले असतील, शुभेच्छा देऊन झाल्या असतील, तर व्यासपीठावरून खाली जायचं आहे. प्रत्येकाच्या आपल्या भावना त्याच आहेत. आपणा सर्वांना आपल्या लाडक्या मावळते राज्याध्यक्ष आणि नवनियुक्त राज्याध्यक्ष यांच्या भेटीसाठी आपण शुभेच्छांसाठी आतुर आहोत. परंतु ही संधी सर्वांना मिळाली पाहिजे. कृपया आपण सर्वांनी व्यासपीठाच्या खाली जा. या ठिकाणी सर्वांना संधी मिळणं गरजेचं आहे. सर्वांच्या भावना माजी आणि आजी अध्यक्षांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्यामुळे आपण सर्वांना पुनश्च विनंती करतो, पुन्हा विनंती करतो की अत्यंत जल्लोषात उत्साहात संपन्न झालेला हा कार्यक्रम तेवढ्या शिस्तीत आणि व्यवस्थितपणे त्याचा समारोप होईल याची आपण काळजी घेऊया. प्लीज सर्वांना विनंती करतो. व्यासपीठ लवकरात लवकर या ठिकाणी आपण सोडायचं आहे. रायगड जिल्हा कमिटी, नागोडकर सर एका ठिकाणी, सगळे नागोडकर सर, रायगड जिल्हा कमिटी सर्व एका ठिकाणी या प्लीज. राजेश जाधव सर, जिल्हा अध्यक्ष राजेश जाधव, सरचिटणीस विजय एलवे सर, माजी स्वीकृत सदस्य सुरेश चव्हाण सर, या प्लीज एकत्र सगळे आपण एकत्र भेट घेऊया. पोलीस महोदयांच्या सूचना आल्या, खाली व्यासपीठ वाकलेलं आहे. कृपया ज्यांचे फोटो काढून झाले त्यांनी आताही खाली उतरा. बाकीचे फोटो नंतर घेऊयात. आणि सन्माननीय व्यासपीठ हलत आहे, क्षमता जास्त झाली. चला माननीय महोदयांना विनंती आहे, हे वाकत आहे, वाजत आहे, काळजी करा. कृपया पोलिसांना विनंती आहे, कृपया स्टेजवर यावर. स्टेज वाकत आहे, कृपया गर्दी कमी करा. जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या सर्व शिलेदारांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी पेंडवलच्या समोर त्या ठिकाणी सर्वांनी थांबायचंय. जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक समिती जुन्नरवरून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण समोर गेटवर थांबायचंय. धन्यवाद. माननीय नेते, जिल्हा राज्याध्यक्ष सर्व खाली येत आहे. सर्वांनी खाली उतरायचं आहे, स्टेजच्या खाली प्लीज. स्टेजची क्षमता पाहता आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण कृपया स्टेजवरची गर्दी कमी करा. पंचायत समिती नांदगाव खंडेश्वरीतील अध्यक्ष छगन चौधरी, सरचिटणीस गजानन कावलकर, कृपया स्टेजकडे राज्याध्यक्ष यांचं स्वागत करण्याकरता येतील. छगन चौधरी, गजानन कावलकर. हॅलो. सातारा जिल्हा शिक्षक समितीचे अध्यक्ष सन्माननीय विश्वंभरजी रणनवरे सर, त्याचबरोबर सातारा जिल्हा शिक्षक बँकेचे चेअरमन सन्माननीय नवनाथजी जाधव, प्राथमिक शिक्षक समितीचे सरचिटणीस सन्माननीय किरणजी यादव, त्याचबरोबर सन्माननीय नेते आबासाहेब जाधव, दिलीप जाधव, उपस्थित सर्व सातारा जिल्ह्यातून आलेल्या प्राथमिक शिक्षक समितीचे तमाम शिलेदारांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. अध्यक्ष आले, आम्ही सर्व सरचिटणीस वगैरे सरकार केलं, पण आले सर्वांचे. जळगाव जिल्ह्याच्या वतीनं सर्व समितीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी सन्मान्य नवनिर्वाचित राज्याध्यक्ष विजयजी कोंबे साहेब, राज्य शिक्षक नेते उदयजी
शिंदे साहेब आणि नवनिर्वाचित सरचिटणीस राजनजी कोरेगावकर सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. जळगाव जिल्हा. पुन्हा विनंती आहे, त्या स्टेजच्या मागे फोटो काढण्यात काय अर्थ नाही. खालून घेतला तर खूप सुंदर येतो, सर्वांचे चेहरे येतात, फोटो येतो. वरून फोटो काढल्यापेक्षा स्टेजच्या खाली फोटो काढला तर जास्त चांगला येईल आणि व्यासपीठावरची गर्दी पण कमी होईल. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील तमाम शिक्षक शिलेदारांचं मनपूर्वक आभार मानतो की विदर्भातील पहिल्यांदा 62 वर्षाच्या इतिहासामध्ये विदर्भाला अध्यक्षपदाचा बहुमान दिला. त्याबद्दल महाराष्ट्रातील सर्व शिक्षक समिती शिलेदारांचे विदर्भवासियांच्या वतीनं आम्ही आभार मानतो. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती सोलापूर शाखेच्या वतीनं नूतन अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचे शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष अनिल बापू कादे, सरचिटणीस अमोघ सिद्ध कोळी यांच्या सर्वांच्या वतीनं शिक्षक समितीचा जिल्हा कोषाध्यक्ष म्हणून मी रमेश खारे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. महाबळेश्वर तालुका प्राथमिक शिक्षक समिती यांच्या वतीनं राज्याचे विद्यमान अध्यक्ष राज्याध्यक्ष नूतन श्रीमानजी विजयजी कोंबे सर, त्याचबरोबर राज्य शिक्षक नेते माननीय उदयरावजी शिंदे, त्याचबरोबर राज्य सरचिटणीस राजन कोरगाव सर या सर्वांचं महाबळेश्वर तालुका प्राथमिक शिक्षक समिती युनिट यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य नेतेपदी माननीय उदयजी शिंदे यांची निवड झाली. त्याचबरोबर राज्याचे अध्यक्ष सन्माननीय विजयजी कोंबे साहेब यांची राज्याध्यक्ष म्हणून निवड झाली. त्याचबरोबर राजन कोळवे सर यांचीही या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य सरचिटणीसपदी निवड झाली. या सर्व मान्यवरांचं निवडीबद्दल नाशिक जिल्ह्याच्या वतीने हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे नेते म्हणून साताऱ्याचे माननीय उदयजी शिंदे सर, राज्याध्यक्ष म्हणून माननीय विजय कोंबे सर आणि सरचिटणीस म्हणून माननीय राजन कोरेगावकर सर यांचं या ठिकाणी निवड झाली. त्याबद्दल सांगली जिल्हा शिराळा तालुका शिक्षक समितीच्या वतीनं या मान्यवरांचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. माननीय महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे नेते म्हणून उदयजी शिंदे साहेब यांचं निवड झाली. त्याबरोबर विदर्भाला प्राधान्य देऊन राज्याध्यक्षपद विदर्भाचे माननीय विजयजी कोंबे यांच्याकडे देण्यात आलं. त्याचबरोबर कोकणला राज्य सरचिटणीसपद देण्यात आलं. त्याबद्दल महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती जिल्हा बुलढाणातर्फे हार्दिक हार्दिक त्यांचं स्वागत आणि अभिनंदन. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या नेतेपदी सन्माननीय श्री उदयजी शिंदे साहेब यांची आज या ठिकाणी नेमणूक करण्यात आली, त्यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्याध्यक्षपदी सन्माननीय श्री विजयजी कोंबे सर यांची निवड करण्यात आलेली आहे. सरचिटणीसपदी सन्माननीय श्री राजनजी कोरेगावकर सर यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याबद्दल या तिघांचाही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा इंदापूर जिल्हा पुणे यांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक समिती. राज्यस्तरीय त्रैवार्षिक महाअधिवेशनाच्या निमित्तानं उपस्थित सर्व प्राथमिक शिक्षक समिती परिवारातील सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपला प्रवास सुखाचा हो ही सदिच्छा बाळगतो. जय हिंद, जय प्राथमिक शिक्षक समिती. जय शिक्षक समिती. मी सर्वांना विनंती करतो की आपला प्रवास सुखकर हो आणि यानंतर आमचे नेते श्यामभाऊ राजपूत हे नवनिर्वाचित अध्यक्षांना शुभेच्छा देणार आहेत. रत्नागिरी जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं सन्माननीय राज्य नेते उदयजी शिंदे, सन्माननीय जिल्हा राज्याध्यक्ष विजयजी कोंबे सर, त्याचबरोबर सन्माननीय राज्य सरचिटणीस राजन कोरगावकरजी यांचं या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन केलं जात आहे. सर्व जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावर यावं.
आजच्या 17व्या त्रैवार्षिक महाअधिवेशनाच्या निमित्ताने अतिशय पारदर्शकपणे त्या ठिकाणी रात्री विषय नियामक सभेमध्ये या राज्याला नवीन नेतृत्व त्या ठिकाणी देण्यात आलेलं असून आणि अतिशय शिस्तबद्ध अशी व्यक्तीची त्या ठिकाणी निवड झाली, त्याबद्दल औरंगाबाद आणि मराठवाडा विभागाच्या वतीने सन्माननीय राज्याध्यक्ष विजयजी कोंबे सर, सन्माननीय सरचिटणीस आमचे मित्र राजनजी कोरेगावकर सर व या आमचे सर्वांचे नेते यांची नुकतीच राज्य नेतेपदी निवड झाली असे आमचे माजी राज्याध्यक्ष उदयजी शिंदे सर यांचं मराठवाड्याच्या तमाम जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे समितीला उज्ज्वल असं भवितव्य या दोघांच्या तिघांच्या रूपाने राहील. अतिशय शिस्त या संघटनेला लागणं गरजेचं आहे आणि ती शिस्त आम्ही या दोघा पदाधिकाऱ्यामध्ये त्या ठिकाणी बघत आहोत. अतिशय आनंद आम्हाला या ठिकाणी झालेला आहे. या निवडीचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्व महाराष्ट्रातून आलेल्या तमाम शिक्षक बंधू भगिनींना विनंती राहील का आपल्याला आता 3ऱ्या दिवसाची पूर्ण रजा मंजूर झाल्यामुळे आपण प्रवासात काळजी घ्यायची आहे, सावकाश जायचं आहे. कुठल्याही प्रकारचा अतिरेक त्या ठिकाणी वेगाचा असो, बसण्याचा असो, चालण्याचा असो करायचा नाहीये आणि अशा प्रकारे या सर्व आपल्या कुटुंबातील सोहळ्याला उपस्थित राहिले म्हणून मराठवाड्याच्या वतीने त्या ठिकाणी सर्वांना पुन्हा धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिक्षक समिती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती 17वे त्रैवार्षिक राज्य अधिवेशन महाअधिवेशन या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. उस्मानाबाद जिल्ह्याच्या वतीनं नवनिर्वाचित राज्याध्यक्ष माननीय श्री विजयजी कोंबे सर, तसेच राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, तसेच शिक्षक नेते श्री उदयजी शिंदे यांची निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखा उस्मानाबाद व तालुका शाखा उमरग्याच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. तसेच सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व शिक्षक समितीच्या सर्व शिलेदारांना या ठिकाणी आवाहन करतो की पुढील भविष्य काळामध्ये आपण असंच या ठिकाणी एकीनं हा लढा आपण पुढे चालू ठेवूया आणि शिक्षक समितीला एक बळ देऊया. आणि सर्वांना मला विनंती करायची आहे की आता 3 दिवसाची रजा आपली मंजूर झालेली आहे. कुणीही गडबड घाई न करता सावकाश पर्यटनाचा आस्वाद घेत आपापल्या शाळेवर आपापल्या गावी जावं अशी या ठिकाणी विनंती करतो आणि पुनश्च एकदा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय शिक्षक समिती. धन्यवाद. आज या 17व्या त्रैवार्षिक राज्य अधिवेशनासाठी महाराष्ट्रभर सर्व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित राहिल्या. पुनश्च एकदा मनपूर्वक असं सर्वांचं स्वागत. जे राज्याची नवीन कार्यकारिणी निवड झाली, राज्याध्यक्ष, सरचिटणीस आणि राज्य नेते, शिक्षक नेते या सर्वांना आमच्या पुणे जिल्हा शाखेच्या वतीने तसेच मुळशी तालुका शिक्षक समितीच्या वतीने मनपूर्वक अशा मी शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक अशा शुभेच्छा. धन्यवाद. महिला अध्यक्ष शिक्षक समितीच्या वतीने मुळशीकर या नात्याने मी सर्व शिक्षक बंधू भगिनींना तसेच इथे आलेल्या सर्व माझ्या बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा देते पुढील वाटचालीसाठी. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या 17व्या त्रैवार्षिक राज्य महाधिवेशनासाठी आलेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व शिक्षक समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सभासद यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि त्याचबरोबर 17व्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या त्रैवार्षिक अधिवेशनामध्ये राज्य नेते म्हणून सातारा जिल्ह्याचे सुपुत्र माजी राज्याध्यक्ष सन्माननीय उदयरावजी शिंदे साहेब यांची राज्य नेतेपदी निवड झाली, त्याबद्दल मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर नूतन राज्याध्यक्ष म्हणून सन्माननीय विजयजी कोंबे साहेब आणि नूतन
सरचिटणीस म्हणून राजनजी कोरेगावकर साहेब यांची निवड झाली, त्याबद्दल सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष विश्वंभरजी रणनवरे सर, त्याचबरोबर सरचिटणीस किरणजी यादव सर, सातारा शिक्षक बँकेचे चेअरमन सन्माननीय नवनाथजी जाधव सर, त्याचबरोबर सातारा शिक्षक बँकेचे सर्व संचालक मंडळ, कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ यांचं नूतन राज्य नेते, राज्याध्यक्ष आणि राज्य सरचिटणीस यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. थँक्यू सर. एक मिनिट चल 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 पटकन. महाबळेश्वर शिक्षक समिती परिवारातर्फे मी 17व्या त्रैवार्षिक राज्य महाधिवेशनातर्फे आयोजित केलेल्या अधिवेशनाला मी सर्व शिक्षकांचे हार्दिक स्वागत करतो व आभारी मानतो की त्यांनी या अधिवेशनाला येऊन आपली उपस्थिती दर्शवली व हे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी त्यांनी आपले योगदान दिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे त्रैवार्षिक अधिवेशन. अरे या अधिवेशनामध्ये ठरलेली राज्य कार्यकारिणी आणि त्यामध्ये राज्य नेते आमचे लाडके माजी राज्याध्यक्ष आदरणीय उदयजी शिंदे साहेब राज्य नेतेपदी निवड झाल्याबद्दल आणि आपल्या सर्वांचे राज्याध्यक्ष आदरणीय विजयजी कोंबे सर आणि राज्य सरचिटणीसपदी आदरणीय कोरगावकर सर यांची निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे मराठवाडा विभागाच्या वतीनं आदरणीय पंडितरावजी नागरगोजे सर, हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष आदरणीय श्रीरामजी महाजन सर, जिल्हा नेते विजयजी राठोड सर, हिंगोली जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय शिवाजीराव अन्नमार सर, जिल्हा कार्यकारिणीचे शिवाजीरावजी पोले सर बुधवाड सर, आदरणीय संजूजी सावंत सर, नारायणजी पांचाळ सर, कळमनुरी तालुका अध्यक्ष प्रबोधजी दिपके सर, हिंगोली तालुका अध्यक्ष आदरणीय श्यामजी राऊत सर यांच्या वतीनं तमाम मराठवाड्यातून या नूतन कार्यकारिणीसाठी लाख लाख शुभेच्छा. आणि ही कार्यकारिणी निश्चितच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तमाम शिक्षकाचा बुलंद आवाज निर्माण करण्यासाठी आणि शिक्षकामध्ये अस्तित्व आणि अस्मिता जाणीव करून देण्यासाठी निश्चितच कार्य करेल. त्यासाठी हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि या कार्यकारिणीचं हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. जय शिक्षक समिती. सर्व हिंगोली जिल्ह्याच्या शिक्षक समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करण्यात येते की नूतन राज्य कार्यकारिणीच्या सत्कारासाठी सर्वांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. मी जिल्हाध्यक्ष श्रीराम महाजन सर, राठोड सर, नागरगोजे सर या सर्वांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. नूतन राज्याध्यक्ष आदरणीय श्री विजयजी कोंबे सर आणि नूतन कार्यकारिणी यांचा सत्कार करावायचा आहे. आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या तमाम शिक्षक समितीचे सर्व पाईक यांनी आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं येऊन या ठिकाणी शिक्षक समितीची ताकद काय असते याचा एक वस्तुपाठ या ठिकाणी घालून दिला. अत्यंत मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी संख्या दाखवली, त्याबद्दल त्याचप्रमाणे आज या ठिकाणी जी शिक्षक समितीची नवीन कार्यकारिणी या ठिकाणी घोषित झाली त्याला संपूर्ण आमच्या हिंगोली जिल्हा शिक्षक समितीच्या वतीनं सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे या समितीच्या याच्यासाठी आलेले सर्व जे सन्माननीय सदस्य आहेत, सर्व समाज बांधव आहेत, सर्वांचं मनपूर्वक हिंगोली शाखेच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. 17व्या त्रैवार्षिक राज्य महाधिवेशनासाठी उपस्थित असलेले सर्व माझे शिक्षक समितीचे शिलेदार, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा इचलकरंजीच्या वतीनं जी नूतन कार्यकारिणी झालेली आहे, या राज्याचे नूतन अध्यक्ष माननीय विजयराव कोंबे सर, त्याचबरोबर सरचिटणीस राजन कोरगावकर सर आणि
राज्य नेते मान्य उदय शिंदे सर यांची या पदावर नियुक्ती झाली याबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा इचलकरंजीचे अध्यक्ष मान्य संजय देमाणा सर, सरचिटणीस अरविंद शेळके सर, आमचे नेते अदीप पाटील सर, केंगार सर, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवर आणि सर्व शाखा प्रमुख आणि सर्व शाखेच्या सर्व महिला आघाडीच्या मान्य विद्याताई कांबळे आणि सर्व महिला आघाडीच्या प्रमुख सदस्य राजू पाटील सर, या सर्वांच्या वतीनं इचलकरंजी शाखेच्या वतीनं मी त्यांचं सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्याचबरोबर आमचे उपाध्यक्ष संतोष गुरव सर यांच्या वतीनं देखील मी या ठिकाणी आमच्या शाखेच्या वतीनं परत एकदा नूतन अध्यक्षांचा, सरचिटणीसांचा आणि राज्य नेत्यांचं या ठिकाणी परत एकदा कौतुक करतो, अभिनंदन करतो. पुणे जिल्हा शिक्षक समिती पुणे आणि बारामती तालुका शिक्षक समिती बारामती यांच्या वतीने आज नूतन कार्यकारिणीमध्ये निवड झालेले माननीय विजय कोंबे सर आणि त्याचनंतर सरचिटणीस राजन कोरगावकर, त्याचनंतर माननीय उदय शिंदे साहेब यांचे बारामती तालुका शिक्षक समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि त्यांच्या पुढील कार्यास मी बारामती तालुका शिक्षक समिती आणि पुणे जिल्हा शिक्षक समिती माननीय नंदकुमार होळकर, त्याचनंतर बारामती तालुका शिक्षक समितीचे अध्यक्ष सचिन हिलाल सर, त्याचनंतर पदाधिकारी यांच्या वतीने बारामती तालुक्याच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. पुढील कार्यास बारामती तालुका त्यांच्याशी नेहमीच सदैव पाठीशी राहील. आज वेंगुर्ला या ठिकाणी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणामध्ये महाराष्ट्र राज्यातून आलेल्या सर्व समितीवर प्रेम असणाऱ्या तमाम शिक्षक बंधू भगिनी आणि पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून आभार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या सर्व नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी संपूर्ण राज्यातून आलेल्या सर्व जिल्ह्यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी मान सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. कृपया महाराष्ट्र राज्यातील जे काही जिल्हे बाकी असतील त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावर येऊन सर्व नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांचा सन्मान या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आलं काय? पुणे जिल्ह्यातून आलेल्या सर्व प्राथमिक शिक्षकांचं सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने आणि महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, मनपूर्वक धन्यवाद. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने जे भव्य दिव्य अधिवेशन संपन्न झालं, सर्व बंधू भगिनींनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी वेंगुर्ले जिल्हा परिषद आणि सिंधुदुर्ग या दोन्ही संस्थांच्या वतीने आभार प्रकट करतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ आर्ट्स शालेय तक्ते शैक्षणिक साहित्य उत्पादक व विक्रेते यांच्याशी संपर्क साधावा. या ठिकाणी व्यासपीठावर वर्धा जिल्ह्यातील सर्व तालुक्याचे पदाधिकारी व सर्व आमचे शिक्षक बंधू भगिनी या ठिकाणी स्वागत करण्यासाठी नवनिर्वाचित अध्यक्ष व सरचिटणीस यांचं स्वागत करण्यासाठी व्यासपीठावर उपलब्ध व्हावं, त्यांनी या ठिकाणी स्वागत करण्यासाठी यावं. सर्वजण काही पदाधिकारी श्री प्रदीप भाऊ तपासे, जिल्हाध्यक्ष रामदास भाऊ खेकारे, त्याच्यानंतर नरेंद्र भाऊ गाडेकर या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित होऊन त्यांचं स्वागत करण्यासाठी यावं अशी वर्धा जिल्हा शाखा वर्धेच्या वतीने मी विनंती करतो. हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं नूतन राज्याध्यक्ष विजयजी कोंबे यांचं स्वागत, विभागीय अध्यक्ष पंडितराव नागरगोजे,
जिल्हाध्यक्ष श्रीरामजी महाजन, जिल्हानेते विजय राठोड, जिल्हा सरचिटणीस श्रीराम शिवाजी अन्नमवार, गोविंदराव कोकाटे, जयनारायण राठोड, D.A. देशमुख सर, तालुकाध्यक्ष दिलीप भाराळ, रामेश्वर परमेश्वरजी दिपके, सगळे कळमनुरी तालुका, शेनगाव, हिंगोली सर्व पदाधिकारी विजयजी कोंबे यांचं स्वागत करतील. या ठिकाणी व्यासपीठावर प्रदीप भाऊ मसने, सुधीर भाऊ ताटेवार, अरुण भाऊ राऊत यांनी लवकरात लवकर व्यासपीठावर यावं. बाकीची मंडळी आपली वाट पाहत आहे. वर्धा जिल्ह्याचे सर्व आपले मान्यवर बंधू भगिनी यांनी स्वागत करण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध व्हावं. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे नूतन राज्याध्यक्ष व सरचिटणीस यांचे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुका शाखा नाशिकच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. जय शिक्षक समिती. हॅलो हॅलो, एक मिनिट. हॅलो. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती त्रैवार्षिक अधिवेशन आणि आत्ताच नवनिर्वाचित कार्यकारिणी जाहीर झाली. राज्य नेतेपदी आमचे आदरणीय लाडकं व्यक्तिमत्व सन्माननीय उदयजी शिंदे साहेब यांची निवड झाली. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा कर्जतच्या वतीनं साहेब आपलं हार्दिक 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 अभिनंदन. राज्य नेते राज्याध्यक्ष म्हणून सन्मान्य विजयजी कोंबे साहेब, राज्य सचिव म्हणून सन्मान्य कोरगावकर साहेब यांची नियुक्ती झाली. त्याबद्दल कर्जत तालुका प्राथमिक शिक्षक समिती कर्जतच्या वतीनं आपलं साहेब अभिनंदन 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 आणि पुढील वाटचालीसाठी लाखभर शुभेच्छा. धन्यवाद. हॅलो हॅलो, हॅलो. ज्यांना आदर्श संघटक म्हणून पुरस्कार घोषित झाला त्यांचा पुरस्कार वितरण करण्यात यावं. शिक्षक समितीचा आदर्श कार्यकर्ता जो पुरस्कार आहे त्या पुरस्काराचं वाटप करण्यात यावं. आदर्श शिक्षक समिती कार्यकर्त्याचा पुरस्कार वितरण सुरू करण्यात यावं. सचिन मधने जरा नंबर लागत नाही ना. सचिन मधने सर इथंच आहे ना. सचिन सर, सिंधुदुर्गचे सरचिटणीस सचिन सर, सचिन मधने सर. शिक्षक समिती आदर्श कार्यकर्ता पुरस्कार याचं वाटप सुरू करण्यात यावं. जय विदर्भ. महाराष्ट्रात आपला आहे. स्वातंत्र्य विदर्भाला प्रथमच राज्याचं अध्यक्षपद मिळालं त्याबद्दल
राज्याच्या सर्व जनतेचे आणि सर्व जिल्ह्याचे खरोखरच विदर्भाच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो का विदर्भाला प्रथमच असं राज्याध्यक्षपद मिळालेलं आहे. आदर्श शिक्षक समिती कार्यकर्ता पुरस्कार वितरण सोहळा सुरू करण्यात यावा. त्यांचं मोमेंटो आणि प्रमाणपत्र हे देण्यात यावं. इथे आले आहे आदर्श पुरस्कार वितरणाचे लोक इथे आलेले आहे. कृपया वितरण सुरू करण्यात यावं. नवनिर्वाचित राज्याध्यक्ष विजयजी कोंबे, राज्य सरचिटणीस राजनजी कोरगावकर आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक राज्य नेते उदयजी शिंदे या तिघांचंही अमरावती जिल्ह्याच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक स्वागत अभिनंदन. हो ना, इथे थांबा. आदर्शच इथे थांबा. आदर्श शिक्षक समिती कार्यकर्ता पुरस्कार वितरण सोहळा करण्यात यावा. कोंबे सरांकडे आहे म्हणतात. कोंबे सरांनी कोणाकडे तरी दिले आहे पुरस्कार. आदर्श पुरस्काराचं जे प्रमाणपत्र आहे ते कृपया इथं घेऊन यावे. प्रमाणपत्र आणि मोमेंटो. सर्वांना बाहेर जायचं आहे. कृपया ते प्रमाणपत्र आणि मोमेंटो वाटप करण्यात यावं. सर्व पुरस्कार प्राप्त लोक इथे हजर झाले आहे. प्रमाणपत्र ज्याच्याकडे असेल त्यांनी घेऊन यावं आणि मोमेंटो. सिंधू जिल्ह्याचे सरचिटणीस मदने सर कृपया हे करण्यात यावं. आदर्श शिक्षक समिती कार्यकर्ता पुरस्कार सोहळा त्याचं प्रमाणपत्र आणि मोमेंटो याचं वितरण करण्यात यावं. सिंधुदुर्गचे सरचिटणीस यांच्याकडे ती हो ना सरांना प्रमाणपत्र कोणाकडे आहे. आदर्श शिक्षक समिती पुरस्काराचे प्रमाणपत्र ज्याच्याकडे असेल त्यांनी घेऊन यावं. शिंदे सर शिंदे सर ते पुरस्काराचं वाटप द्यायचं राहिलं ना.